કૃપા સર્વાની માઇક ક્લોઝ કરા. કૃપા સર્વાની માઇક ક્લોઝ કરા. જાસ્ત ફાસ્ટ વગેરે કાંઈ ઘેત નાહી મી, સ્લો ઘેતોય. આપલ્યાકડે 1.5 તાસ આહે, त्यामुळे फक्त लक्ष देऊन ऐका. सुरुवातीला आपल्याला 2011-12 मध्ये आपल्या योजनेचं यशस्वीरित्या राबवले असल्याबाबत आपल्याला पुरस्कार देखील प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये 2008-09 पासून आपण स्काउट मार्फत सर्वेक्षण सुरू होतं. आपले किड सर्वेक्षक वगैरे होते त्यावेळी, कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर होते. तर त्यांच्यामार्फत आपण 2017-18 पर्यंत सर्वेक्षण चालू ठेवले होते. त्यामध्ये किड सर्वेक्षकांना आठवड्याला 8 गावांचं सर्वेक्षण घ्यायचं होतं, ज्यामध्ये त्यांना 40 प्लॉटचे सर्वेक्षण अपलोड करायचे होते. त्यामध्ये 4 रॅन्डम आणि 4 फिक्स असं प्रत्येक दिवशी त्यांना 5 दिवसाचं सर्वेक्षण घ्यायचं होतं. तर तुम्हाला माहिती असेल, आपण 18-19 पासून आपल्या कृषी विभागातील कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक व त्यावरील अधिकाऱ्यांमार्फत आपण सर्वेक्षण सुरू केलं आहे, ज्यामध्ये सुरुवातीला काही अडचणी आल्या. कारण लोकांचा मोबाईलचा वापर जरा कमी होता, त्यामुळे ऍप डाउनलोड करणे किंवा ऍपद्वारे आपण सर्वेक्षण कसे घ्यायचे वगैरे त्याबाबत काही शंका होत्या. पण त्यानंतर मागील वर्षी म्हणजे 19-20 मध्ये बऱ्यापैकी लोकांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले होते. सर्वांना मोबाईल यूज करणे म्हणजे ऍप वापरणे जमत होते, पण तरी देखील काही अडचणी येत आहेत. तर त्याबाबत आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. तर क्रॉपसॅप अंतर्गत आपण 10 पिके घेतो, ज्यामध्ये खरीपसाठी सोयाबीन, भात, मका, ज्वारी, ऊस आणि कापूस. आपल्याकडे कापूसचं क्षेत्र माझ्यामध्ये नसेल, त्यामुळे सोयाबीन, भात, मका, ज्वारी आणि ऊस या पिकांवरती आपण खरीपमध्ये सर्वेक्षण घेतो. त्यानंतर रब्बीमध्ये आपण रब्बी मका आणि हरभरा या पिकांवरती सर्वेक्षण घेतो. माईक क्लोज करा पहिल्यांदा सर्वांनी. त्यानंतर आपली योजना क्रॉपसॅप योजना सक्सेसफुल झाल्यानंतर 2011-12 नंतर व्हॉट्सअप देखील सुरू करण्यात आले, ज्यामध्ये आपण फळपीक जे आहेत आपले म्हणजे आंबा, डाळिंब, केळी, मोसंबी, संत्रा वगैरे याबाबत सर्वेक्षण घेणं सुरू केलं. त्यानंतर खरीप, तुम्हाला माहिती असेल खरीप 2018 मध्ये जेव्हा मका, ज्वारी आणि ऊसावर अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात झाला, तर त्यानंतर आपण मागील वर्षीपासून म्हणजे 19-20 पासून आपण क्रॉपसॅप मध्ये भात, सोयाबीन ही अगोदर होती पीक, त्यानंतर मागील वर्षापासून आपण मका, ज्वारी आणि ऊस हे पीक आपण ऍड केले आहेत व त्याचे सर्वेक्षण घेणं सुरू केले आहे आपण. तर त्याचा परिणाम देखील तुम्ही यावेळी बघू शकता. मागील वर्षी आपण मास ट्रॅपिंग, त्यानंतर मका फॉल आर्मी वॉर्म वरती केलेले आपण उपाययोजना, त्यामुळे नुकसान कंट्रोलमध्ये होतं आपलं. त्यामुळे यावरूनच तुम्ही लक्षात घेता की क्रॉपसेप किती महत्वाची योजना आहे व त्याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होत आहे. तर आपले क्रॉपसॅप, या वर्षीचं क्रॉपसॅप 2 जुलैपासून आपण सुरुवात झाली आहे. तुम्हाला माहिती असेल आपण दरवर्षी क्रॉपसॅप अंतर्गत ट्रेनिंग वगैरे आयोजित करतो, त्यामध्ये मास्टर ट्रेनर्स असो किंवा तालुका कृषी अधिकारी, उपविभाग कृषी अधिकारी यांचं आपण ट्रेनिंग आयोजित करतो. तसेच आपण एसडीओ मार्फत आपण प्रत्येक उपविभागावरती जाऊन ट्रेनिंग आयोजित करतो, ज्यामुळे आपल्याला इंटरॅक्शन करायला सोपं पडत होतं. परंतु यावेळी सर्वांना माहिती असेल कोरोनामुळे आपल्याला ट्रेनिंग वगैरे आयोजित करणे शक्य नाही तसं, तर त्यावर उपाय म्हणून आपण असं ऑनलाईन ट्रेनिंग घेत आहोत. तर त्याचा लाभ भरपूर लोक घेत असतील असं अपेक्षित धरूया. तर या वर्षीचं क्रॉपसॅप आपलं जून पासून सुरू झालंय. जून पासून म्हणजे प्लॉट निवडीपासून आपलं क्रॉपसॅप सुरू होत आहे. त्यानंतर आपले मेन सर्वेक्षण असतील ते आपण 2 जुलैपासून आपण सुरू केले. तर पहिल्या 10 दिवसामध्ये आपण डमी डेटा अपलोड केला होता, त्यामध्ये ऍप मध्ये काय काय अडचणी येतात त्याबाबत आपण
कळवावे याबद्दल सांगितलं होतं, त्याबाबत भरपूर लोकांनी प्रॉब्लेम वगैरे सांगितले, त्यांचे सोल्युशन पण झाले असतील माझ्या मते, काहींचे राहिले असतील, काही एक दोन प्रॉब्लेम राहिलेत, तर ते देखील लवकरच या थोड्या दिवसात क्लिअर होऊन जातील. तर तुम्हाला स्क्रीन दिसत असेल पीक न्याय कालावधी सर्वेक्षणासाठी, तर याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा, कारण या कालावधी संपल्यानंतर म्हणजे समजा सोयाबीन आपलं 1 जुलै ते 28 सप्टेंबर पर्यंत आहे, 28 सप्टेंबर पर्यंत आपलं सोयाबीनचा कालावधी आहे, तर कालावधी संपल्यानंतर तुम्ही सर्वेक्षण बंद ठेवायचं त्या पिकाचं, त्याच्या व्यतिरिक्त कोणी सर्वेक्षण सुरू ठेवायचं नाही, कारण दरवर्षी माहिती आहे तुम्हाला भाताचं पीएस म्हणजे आपला कालावधी संपला तरी देखील आपण सर्वेक्षण अपलोड करतो, कारण काही लोकांचं कसं आहे की आपण आता काही ठिकाणी कसं होते पेरणी लवकर होते, काही ठिकाणी पेरणी लवकर होते, काही ठिकाणी पेरणी लेट होते, तर हा कालावधी आहे आपला सर्वेक्षणाचा पीक न्याय कालावधी, तर तो पूर्ण महाराष्ट्र राज्यासाठी गृहित धरून आपण सर्वेक्षण कालावधी तयार केला आहे, तर त्यामुळे आपलं पेरणी लवकर होते त्यामुळे आपण कोल्हापूर विभागामध्ये लवकर सुरू करावं, किंवा या जिल्ह्यामध्ये लेट होते या जिल्ह्यामध्ये लेट सुरू करावी सर्वेक्षण, तर असा काही विषय नाही त्यामध्ये. आपल्या महाराष्ट्र हॅलो स्क्रीनवर काय दिसत नाहीये, स्क्रीनवर काय दिसत नाही, एकच मिनिट हा स्क्रीनशॉट काढून ठेवला. हॅलो, एक सूचना आहे सर्वांना, तुम्हाला प्रिन्सिपल रामेतीच्या 3 विंडो दिसतात, त्यापैकी एका विंडो वरती क्लिक करा. नाही केलं ना, अपलोड केलंय आपण आता बघतोय मी, हे काय केलंय हा दिसतंय हा, त्याच्यावरती तिसरी विंडो 3 विंडो चेक करा, त्यापैकी एका विंडो वरती तुम्ही पिन केलं की तुम्हाला प्रेझेंटेशन सायमल्टेनियस दिसायला लागेल. पिन करणं म्हणजे ते पिन सारखं जे चिन्ह आहे त्या चिन्हावरती फक्त क्लिक करा, पिन करणं म्हणजे वेगळं ते असं काय नाही. ठीक आहे, दिसतंय आता प्रेझेंटेशन. ओके, सर्वांना प्रेझेंटेशन दिसतंय का आता? नाही दिसत आहे, इथं दिसतंय, परत एकदा चेक करा. आपल्याला स्क्रीन 3 स्क्रीन दिसतील, त्यामध्ये आपल्या पीपीटीची जी स्क्रीन आहे त्यामध्ये पिनचा सिम्बॉल असेल बघा, त्यावर क्लिक करायचं फक्त आपण, जेणेकरून आपल्याला स्क्रीन दिसेल. हा सर, दिसतंय बरोबर. ओके, आता दिसतंय बऱ्यापैकी लोकांना दिसतंय, त्यामुळे आता माईक वगैरे क्लोज करा, माईक क्लोज करा, व्हिडिओ क्लोज करा. ओके दिसतंय, ओके दिसतंय स्क्रीन आता सर्वांना. स्क्रीन मोठी, स्क्रीन मोठी करतो मी. ओके, तुम्हाला ओके, तुम्हाला स्क्रीन दिसत असेल आता, थोडं टेक्निकल प्रॉब्लेम मुळे जरा असं मध्ये मध्ये ब्रेक होतोय. आपली स्क्रीन दिसत असेल तुम्हाला, याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा. जर पीक नाही आपण सर्वेक्षण कालावधी दिलेला आहे यामध्ये, यामध्ये आपले सर्वेक्षण 2 जुलैपासून सुरू होतात, पण हे आपलं आयडियल कालावधी आहे, त्यामध्ये 1 जुलैपासून आपण सर्वेक्षण सुरू करतो. त्यामध्ये आपलं खरीप पिकामध्ये, खरीप हंगाममध्ये आपल्याला सोयाबीन, खरीप मका, खरीप ज्वारी, भात, ऊस आणि कापूस या पिकांचं आपण सर्वेक्षण घेतो. रब्बी हंगामामध्ये आपण तूर, रब्बी मका, रब्बी ज्वारी आणि हरभरा या 4 पिकांचं आपण सर्वेक्षण करतो. स्क्रीनशॉट घ्या या कालावधीचा. त्यानंतर सर्वेक्षण नोंदवताना म्हणजे प्लॉट वरती गेल्यावरती निरीक्षण घेताना आपल्याला याप्रमाणे 5 ठिकाणचे आपल्याला सर्वेक्षण घ्यायचे आहेत, सर्व पिकांचं याप्रमाणेच घ्यायचं आहे, ज्यामध्ये आपल्याला पहिल्यांदा 4 बाजूचे कव्हर करायचे आहेत प्लॉटचे, त्यानंतर मधील एक पॉइंट, असं पूर्ण प्लॉटचं सर्वेक्षण होईल असे धरून 5 ठिकाणचं आपल्याला सर्वेक्षण घ्यायचं आहे.
ज्यामध्ये तुम्ही बघू शकता साईडला भात आपल्याला एक स्क्वेअर मीटर मध्ये 5 ठिकाणचं सर्वेक्षण घ्यायचं आहे. त्यानंतर सोयाबीन रनिंग मीटर मध्ये 5 ठिकाणचं सर्वेक्षण घ्यायचं आहे. मका मका ज्वारी आणि ऊस हे प्रत्येक ठिकाणी 10 झाडे असं करून 50 झाडांचं आपल्याला सर्वेक्षण घ्यायचं आहे. व त्यानंतर तूर 1 एकर मध्ये नागमोडी पद्धतीने 10 झाडे घ्यायचे व हरभरा 1 रनिंग मीटर मध्ये 5 ठिकाणी सर्वेक्षण घ्यायचे. हरभरा व सोयाबीन आपलं सेमच आहे. तर एवढं लक्षात ठेवा आपल्याला 5 ठिकाणचं सर्वेक्षण घ्यायचे. सर्वेक्षण फिल करताना पण आपल्याला 5 ठिकाणचं सर्वेक्षण अपलोड करायचे आहेत. फॉर्म हा सर बरगे सर 1 मिनिट मी रमेश घाडगे बोलतो जरा स्लो सांगा हे निरीक्षण. ओके सर ओके सर ओके सर ओके. तर आपण प्लॉट निवडताना जे आपण जेव्हा सर्वेक्षण घेण्यासाठी प्लॉटवर जाल तर त्यावेळी आपल्याला 5 ठिकाणचं सर्वेक्षण घ्यायचे ते कोणतंही पीक असो. आपल्याला सर्वेक्षण घेताना आपले प्लॉटचे चारही बाजू घ्यायचे कव्हर करायचे आणि त्यानंतर सेंटर पॉइंट एक घ्यायचा आहे. ओके आता यानुसार मी इथं म्हणजे स्क्वेअर मध्ये दाखवलंय पण तुम्ही प्लॉट वरती असं स्क्वेअर मध्ये किंवा असं म्हणजे या फॉर्मॅट मध्ये नसते ज्यामध्ये तुम्ही असं व्यवस्थित बघून वगैरे आपलं पूर्ण प्लॉटचं सर्वेक्षण होईल जेणेकरून कीड रोगांचा प्रादुर्भाव झाला तर आपल्याला समजून येईल. या पद्धतीने आपण सर्वेक्षण पॉइंट निवडायचे. ओके इथंपर्यंत समजलं असेल सर्वांना. त्यानंतर आता डायरेक्ट आपण मोबाईल ऍप बद्दल बोलणार आहोत. तुम्हाला दुपारच्या सत्रामध्ये गाईडलाईन्स बद्दलची सर्व माहिती मिळून जाईल व सर्वेक्षण कसं नोंदवायचं म्हणजे सर्वेक्षण प्लॉटवर जाण्या अगोदर काय काय काळजी घ्यायची व प्लॉट कसे निवडावे त्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला दुपारच्या सेशनमध्ये मिळून जाईल. सध्या आपण ऍप बद्दल बघूया कारण ऍप बद्दल भरपूर लोकांचे प्रॉब्लेम आहेत. माईक क्लोज करा सर्वांनी. तर ऍपला सुरुवात करण्यापूर्वी तुमचा एक क्वेश्चन क्लिअर करतो ज्यामध्ये आपलं मागील वर्षी जे रब्बी मध्ये आपण ऍप युज केलं होतं 2019-20 3.3 तेच ऍप अजून देखील सुरू आहे. त्यामध्ये आपण सर्वेक्षण नोंदवू शकता. फक्त तुम्ही व्हिडिओ जर बघितला असेल तर त्यामध्ये सांगितल्याप्रमाणे अडचण फक्त एवढीच आहे की आपण मागील वर्षी भरपूर सर्वेक्षण घेतलेले आहेत त्यानंतर यावर्षी डमी डेटा पण आपण भरपूर भरलेला होता. तर यावर्षी जे सर्वेक्षण नोंदवताना फक्त शेतकरी निवडताना व्यवस्थित निवडा म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावरती क्लिक करताना व्यवस्थित नावावरती क्लिक करा कारण मागील वर्षी शेतकऱ्याच्या नावावर क्लिक करून तुम्ही जर आत्ता डेटा अपलोड केला तर काही अडचणी होतील. तर त्यासाठी फक्त मी सांगितलं होतं की नवीन ऍपच इन्स्टॉल करा जेणेकरून असे काही चुका होण्याचं काय कारणच राहणार नाही. तर आपली वेबसाईट आहे याची नोंद ठेवा तुम्ही कारण मोबाईलवरती आपण डेटा कसा चेक करायचा याबाबतची तुम्हाला माहिती या वेबसाईटवरूनच उपलब्ध होणार आहे. त्यामुळे हातात वही पेन घेऊन ठेवा महत्वाच्या गोष्टी नोंद करून ठेवा जेणेकरून तुम्हाला नंतर उपयोगी पडतील. ही आपली वेबसाईट आहे cropsap.maharashtra.government.in/department/. तर ही वेबसाईट तुम्ही कोणत्याही ब्राउझरवरती टाकली आणि एंटर प्रेस केला तर आपली डायरेक्ट एम क्रॉपसॅपची वेबसाईट ओपन होते. त्याद्वारे तुम्ही लॉग इन वगैरे करू शकता. याबाबत मी तुम्हाला नंतर शेवटी सांगणार आहे डायरेक्ट लाईव्हच सांगेन तुम्हाला. त्यानंतर आपले मोबाईल स्पेसिफिकेशन आहेत ज्यामध्ये कोणत्या मोबाईलमध्ये आपलं एम क्रॉपसॅप ॲप व्यवस्थित वर्किंग होईल याबाबतचे डिस्क्रिप्शन दिले तुम्हाला ज्यामध्ये तुमचा पहिला फोन तुमचा अँड्रॉइड पाहिजे OS वगैरे चालत नाही. त्यानंतर अँड्रॉइड व्हर्जन 5.0 पेक्षा जास्त पाहिजे. त्यामध्ये GPS पाहिजे कॅमेरा पाहिजे माझ्यामध्ये सर्वांच्याकडे आता उपलब्ध असतीलच कारण आपण 2 वर्षे ऍप यूज करतोय त्यामुळं याबाबत काही अडचणी नसतील. फक्त नवीन जॉईन झालेले किंवा आता जिल्हा परिषद मार्फत सुद्धा सर्वेक्षण घ्यायचे मग त्यांना थोड्याफार अडचणी येतील पण त्या आपण सॉल्व होऊन जातील. फक्त आपलं मोबाईल या स्पेसिफिकेशनचा आपल्याला पाहिजे. तर तुम्हाला हे स्पेसिफिकेशन चेक करण्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये सेटिंग ऑप्शन आहे. बघा सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला अबाउट फोनचा ऑप्शन दिसेल. तुम्ही स्क्रोल केला एकदम शेवटी अबाउट फोनचा ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक केला तर तुमचं अँड्रॉइड व्हर्जन कोणतं आहे किंवा कॅमेरा ते काय समजते रॅम किती आहे
इंटरनल मेमरी किती आहे याबाबत तुम्हाला माहिती मिळून जाईल. त्यानंतर आपले यम क्रॉपसॅप ॲप मोबाईल ॲप डाउनलोड कसे करायचे, तर मागील वर्षी भरपूर कन्फ्युजिंग होतं कारण अँड्रॉइड वर्जन 9 पेक्षा जास्त असेल त्यांना ॲप वर्किंग होत नव्हतं. त्यानंतर मागील रब्बीपासून तरी 3.3 सुरू आहे आपलं, ज्यामध्ये अडचणी आहेत पण सॉल्व होतील अशा अडचणी आहेत, म्हणजे अशा पण अडचणी आहेत की ज्या सॉल्व होणार नाहीत वगैरे अशा अडचणी नाहीत आपल्या. बऱ्यापैकी लोकांनी सर्वेक्षण पण सुरू केलं आहे, आपल्या डेटा पण अपलोड बऱ्यापैकी केला आहे, बऱ्यापैकी म्हणजे 100% जास्त लोकांनी, भरपूर लोकांनी तरी सर्वेक्षण अपलोड केलं आहे व नियमित करत पण आहेत 15 दिवसापासून. तर आपली वेबसाईट आहे ही नोंद करून ठेवा तुम्ही, cropsapp.maharashtra.government.in स्लॅश हो नुसते स्लाइड टाकायला लागलेत. माइक माइक बंद करा मॅडम, हे कसं सगळ्यांना म्यूट केलंय, माइक बंद करा. आपण तुमच्या शंका वगैरे या शेवटच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये घेऊ आपण, त्याबद्दल काय अडचण नाही. ऑन पण करून बघितलं. आपली वेबसाईट आहे cropsapp.maharashtra.government.in/mcropsapp. आता काही वेळा यामधून देखील, म्हणजे आता काही दिवसापूर्वी ही वेबसाईट टाकून देखील ऍप डाऊनलोड होत नव्हतं, पण त्यासाठी मी व्हॉट्सअपवरती एक लिंक शेअर केले जेणेकरून तुम्ही त्यावरती क्लिक केला तर डायरेक्ट डाऊनलोड आपलं सुरू होते. तर ती लिंक फक्त ज्यांच्याकडे उपलब्ध आहे त्यांनी आपल्या तालुक्याच्या ग्रुपमध्ये किंवा सर्कलच्या ग्रुपमध्ये शेअर करावी, जेणेकरून ज्यांना अडचणी येत आहेत त्यांच्या अडचणी सॉल्व्ह होऊन जातील. आपलं सध्याचं ॲप 3.3 सुरू आहे, त्यानंतर नवीन ॲप डाउनलोड करण्यापूर्वी किंवा इन्स्टॉल करण्यापूर्वी तर काही काळजी घ्यायची आहे जी तुम्हाला मी या अगोदर देखील सांगितलेली आहे आणि आताही सांगतोय. तुमच्या मोबाईलमध्ये तर मागील वर्षीचं जर ॲप असेल, म्हणजे 3.1 किंवा 3.3 असेल, तर ते अनइन्स्टॉल करायचं आहे. जर समजा आपलं नवीन जर व्हर्जन कोणतं आलं तर त्यावेळी देखील ह्याच स्टेप फॉलो करायचे आहेत, त्यामुळे लक्ष देऊन ऐका. पहिला डेटा तुम्ही यामध्ये घेतलेला तो पहिला अपलोड करा, कारण तुम्ही अनइन्स्टॉल केलं तर तो डेटा जातो, म्हणजे तुमच्या मोबाईलमधून जातो. जर तुम्ही डेटा अपलोड केला असेल तर तो आपल्याला नेटवरती उपलब्ध होतो. तर डेटा अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा हे ॲप अनइन्स्टॉल करा, अनइन्स्टॉल म्हणजे डिलीट करायचं आहे आपल्याला. स्टेप्स लक्षात ठेवा कारण यामध्ये भरपूर लोकांच्या चुका होतात, त्यामुळे रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये अडचणी येतात नाहीतर डेटा अपलोडिंगमध्ये अडचणी येतात, तर त्यामुळं ह्या स्टेप फक्त लक्षात ठेवा व्यवस्थित. तर पहिला जुनं ॲप अनइन्स्टॉल करायचं आहे. जुने ॲप अनइन्स्टॉल केल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये फाईल मॅनेजर किंवा काही मोबाईलमध्ये एक्सप्लोरर किंवा माय फाईल्स म्हणून असा ऑप्शन असतो, तर जास्तीत जास्त मोबाईलमध्ये माय फाईल मॅनेजरच असतो. तर फाईल मॅनेजर पहिला ओपन करायचा आहे. फाईल मॅनेजर ओपन केल्यानंतर तुम्ही जेव्हा फोन स्टोरेजमध्ये जाल, म्हणजे इथे साईडला तुम्हाला स्क्रीन दिसेल ज्यामध्ये फोन स्टोरेज आणि SD कार्ड वगैरे असं दाखवत आहे, किंवा आपलं फोल्डरचा जसा सिम्बॉल आहे तसा सिम्बॉल दाखवतो आपल्या लेफ्ट साईड राईट साईडला वरती कोपऱ्यात, त्यावर क्लिक करायचं आहे. असे तुम्हाला फोल्डर दिसायला पाहिजे ज्यामध्ये डाउनलोडचा फोल्डर पाहिजे किंवा म्युझिकचा फोल्डर. यामध्ये तुम्हाला 4 ते 5 फोल्डर असे दिसतील, हे अगोदर फोल्डर येत होते पण सध्या आता एकच फोल्डर येतो आपला यम क्रॉपसॅप म्हणून किंवा यम क्रॉपसॅप बॅकअप म्हणून. तर हे 4 फोल्डर तसेच यम क्रॉपसॅप व यम क्रॉपसॅप बॅकअप हे फोल्डर जर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये उपलब्ध असतील तर पहिला ते डिलीट करायचे. मी परत एकदा सांगतो, पहिला ॲप डिलीट करायचं आहे, त्यानंतर फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे, त्यामध्ये आपले 6 फोल्डर असतील, 6 पैकी जेवढे पण उपलब्ध असतील ते पहिला डिलीट करायचे. यामध्ये क्रॉप क्लिनिक, फार्मर्स ॲप, यम क्रॉपसॅप, पेस्ट मेसेंजर, यम क्रॉपसॅप आणि यम क्रॉपसॅप बॅकअप. ओके, हे 6 पैकी जेवढे फोल्डर उपलब्ध असतील ते पहिला डिलीट करायचे. हे फोल्डर डिलीट केल्यानंतर लिंकमध्ये जाऊन, त्या लिंकवरती जाऊन आपल्याला नवीन ॲप डाउनलोड करायचं आहे.
त्यानंतर इथे तुम्हाला ब्ल्यू कलरची लाईन दिसेल, क्लिक हिअर टू डाउनलोड अँड्रॉइड व्हर्जन, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक पॉपअप मेसेज येईल, डाउनलोड करायचं किंवा कॅन्सल करायचं असा. त्यावर डाउनलोडवर क्लिक करायचं आहे. डाउनलोडवर क्लिक केल्यानंतर तुमचं डाउनलोडिंग सुरू होईल ॲप, त्यानंतर ते इन्स्टॉल करायचं आहे. सक्सेसफुली इन्स्टॉल झाल्यानंतर जेव्हा तुम्ही ॲप ओपन कराल त्यावेळी तुम्हाला सुरुवातीला रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन होईल, ही विंडो ओपन होईल रजिस्ट्रेशनची. त्यावरती क्लिक करायचं आहे रजिस्ट्रेशनवरती. त्यानंतर रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये आपल्याला आपलं नाव टाकायचं आहे, मोबाईल नंबर, आपलं गाव, तालुका. नाव टाकताना तुम्ही फक्त तुमचं फर्स्ट नेम टाकलं तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. मोबाईल नंबर तुमचा व्हॉट्सअपचाच टाका, व्हॉट्सअपचा किंवा तुम्ही जो यूज करताय चालू असलेला टाका. त्यानंतर गाव तालुका टाकताना तुम्ही तालुका टाकला तरी चालतंय, काही प्रॉब्लेम नाही. त्यानंतर खाली तुम्ही आहात असं ऑप्शन आहे ते बघा, त्यामध्ये कृषी विभागाचे कर्मचारी. त्यानंतर इथं काही लोक कसं करतात, जिल्हा, तालुका व गाव त्यांचं जे नेटिव्ह प्लेस आहे, जे जिथून जे आलेत वगैरे, म्हणजे ज्यांचं घर वगैरे जिकडे आहे, तिथली माहिती इथं भरतात. तर तेथील माहिती न भरता तुम्ही ज्या ठिकाणी कार्यरत आहात, ज्या तालुक्यामध्ये, ज्या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहात, तेथील माहिती इथं टाकायची तुम्हाला. आणि गाव निवडताना कोणतंही एक गाव निवडा, ज्यामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रात 4-2 असे गाव असतील तर सर्व गाव सिलेक्ट करायची काही गरज नाही, एक गाव निवडा. त्यानंतर इथं क्रॉप निवडा म्हणून ऑप्शन आहे, ज्यामध्ये तुम्ही सर्व क्रॉप निवडले तरी चालतात, काही प्रॉब्लेम नाही. तर हा रजिस्ट्रेशन फॉर्म फक्त तुम्हाला पेस्ट मेसेंजरमध्ये ॲडवायझरी उपलब्ध होण्यासाठी व क्रॉप क्लिनिकमध्ये ज्या पिकांची तुम्हाला माहिती पाहिजे आहे, म्हणजे कीड रोगांची किंवा इतर माहिती, तर त्यासाठी हा रजिस्ट्रेशन फॉर्म आपण केलेला आहे. तर यामध्ये आणि यम क्रॉप्समध्ये काही संबंध नाही, त्याचा युजर नेम पासवर्ड तुम्हाला दिलेला आहे ऑर्डरनी, त्यामध्ये तुम्हाला यम क्रॉप्सची माहिती मिळून जाईल. फक्त हा फॉर्म आपला पेस्ट मेसेंजर व क्रॉप क्लिनिक यासाठी आपण रजिस्ट्रेशन फॉर्म ओपन केलेला आहे. त्यानंतर फॉर्म सगळा भरून झाल्यानंतर इथं सबमिट बटनवर डबल क्लिक करायचं आहे. डबल क्लिक केल्यानंतर तुम्हाला ऍक्टिव्हेशन कोडचं पेज ओपन होईल, ज्यामध्ये ऍक्टिव्हेशन कोड अजून देखील उपलब्ध होत नाही आपल्याला, त्यामुळे कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यू किंवा पुढे जा असा ऑप्शन येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. तर यामध्ये भरपूर लोकांच्या प्रॉब्लेम येत होत्या, तर त्यांनी ती फाईल मॅनेजरमधली जे फोल्डर डिलीट करायचे होते ती स्टेप स्किप केल्यामुळे हा या अडचणी येत होत्या. तर ज्यांना ज्यांना या अडचणी येत आहेत, म्हणजे फॉर्म ओपन न होणे किंवा कंटिन्यूवरती क्लिक केले तर ॲप परत रजिस्ट्रेशन फॉर्ममध्ये जाणे किंवा ॲप बंद होणे, तर या ज्यांना ज्यांना अडचणी येतात त्यांनी पहिला ॲप अनइन्स्टॉल करा. त्यानंतर फाईल मॅनेजरमध्ये जाऊन आपले जे 6 फोल्डर आहेत त्यापैकी जेवढे फोल्डर उपलब्ध असतील तेवढे डिलीट करायचे. त्यानंतर मग तुम्ही नवीन ॲप इन्स्टॉल करा व कंटिन्यू करा, तुम्हाला याबाबत कोणतीही अडचण येणार नाही. त्यानंतर कंटिन्यूवर क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्हाला लॉग इन पेज ओपन होईल. लॉग इन पेज मध्ये तुम्हाला जे तालुका स्तरावर किंवा तुम्हाला उपलब्ध असलेला युजर नेम आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला इथं फिल करायचा आहे. आता पासवर्ड युजर नेम टाकताना इथं पुढे चेक करा, 0102 वगैरे असं डिजिट दिलेले आहेत आपल्याला. तर तुम्हाला दिलेले जे युजर नेम आहे तोच टाकतोय का पहिला कन्फर्म करा, कारण काही ठिकाणी पुढचं डिजिट चेंज झाल्यामुळे आपण दुसऱ्या जिल्ह्याचं किंवा दुसऱ्या तालुक्याचं आपल्याला युजर नेम ओपन होत आहे, कारण पासवर्डचा फॉर्मॅट सगळ्यांना माहिती आहे सेमच आहे आपला, त्यामुळे ती चूक होऊ शकते. त्यासाठी एकदा कन्फर्म करा युजर नेम तुमचा, त्यानंतर इथं लॉग इन पेजवरती युजर नेम आणि पासवर्ड फिल करा, त्यानंतर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला इथं रॅम विचारेल, रॅममध्ये तुम्हाला 2 GB पेक्षा जास्त रॅम पाहिजे व तुमच्या मोबाईलची जी रॅम असेल ती इथं तुम्ही फिल करा, 2 GB असेल, 3 GB असेल, 4 GB असेल. आता सध्या 6 GB पण 6 GB रॅम पण सुरू आहे, त्यामुळे जी रॅम आहे ती तुम्ही इथं फिल करा. फिल करा म्हणजे ड्रॉपडाऊन लिस्ट येते आपल्याला, त्यावरती सिलेक्ट करायचे आहे. सिलेक्ट करून त्यानंतर सबमिट डिवाइस इन्फो त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं असं होमपेज दाखवेल, मेनूचा वापर करून ॲप्लिकेशन निवडावे वगैरे असं. त्यावरती लेफ्ट साईडला इथं नेव्हिगेशन बार आहे बघा, त्यावर क्लिक करायचं आहे.
त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असे तीन ऍपचे मेनू दाखवतील. पहिला आपला एम क्रॉप्स ऍप ज्यामध्ये आपण सर्वेक्षण करणार आहोत, त्यानंतर पेस्ट मेसेंजर ज्यामध्ये तुम्ही सर्वेक्षण केलेला डेटा अपलोड केला आहे त्याचे ऍडवायझरी तुम्हाला इथे उपलब्ध होऊन जाईल. आता सध्या उपलब्ध नाही तर त्याबाबत कार्यवाही सुरू आहे, ते पण लवकरच उपलब्ध होऊन भेटेल तुम्हाला. त्यानंतर तिसरा आपला ऑप्शन आहे तो आहे क्रॉप क्लिनिक, त्यामध्ये कीड रोगांची माहिती उपाय यावत सर्व माहिती दिलेली आहे. उपाय म्हणजे कीड रोगांची माहिती म्हणजे फोटोसहित तुम्हाला सर्व माहिती उपलब्ध आहे या ठिकाणी, त्यामुळे ते ऍप देखील तुम्ही वापरले तरी चालतात माहितीसाठी. त्यानंतर इथं यम क्रॉप्स वर क्लिक करायचं आहे तुम्ही. यम क्रॉप्स वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला डेटा डाउनलोडचा ऑप्शन येईल ज्यामध्ये तुम्हाला युजर नेम परत टाकायचा आहे, त्यानंतर पासवर्ड देखील परत टाकायचा आहे तुम्हाला, तोच तुम्हाला पहिल्या लॉग इनसाठी वापरलेला तोच. त्यानंतर डाउनलोड डेटा करायचा आहे. आता डाउनलोड डेटा करताना ज्या ठिकाणी नेटवर्क फुल आहे, इंटरनेट फुल आहे, त्या ठिकाणी करा. जर नसेल तर वायफाय कनेक्ट करून कोणाच्या तरी की तुम्ही डाउनलोड डेटा करा, जेणेकरून सर्व माहिती उपलब्ध होऊन जाईल तुमच्या ॲपमध्ये. नाहीतर काही वेळी आपल्याला शेत नोंदणी फॉर्ममध्ये पीक न दिसणे किंवा गाव न दिसणे याबाबतच्या अडचणी येतात, तर त्या होऊ नये त्यासाठी डाउनलोड डेटा करताना व्यवस्थित करा. फुल नेटवर्क असेल त्या ठिकाणी तुम्ही डेटा डाउनलोड करा. डेटा डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला असं होमपेज दाखवेल आपलं, त्यामध्ये तुम्हाला लेफ्ट साईडला तुमचं युजर नेम दाखवेल, त्यानंतर वरती होम बटन दाखवेल सिम्बॉल आहे इथं, त्यानंतर सूचना, त्यानंतर फ्रिक्वेंटली आस्क क्वेश्चन्स म्हणजे जे वारंवार अडचणी येतात त्याबाबतची माहिती पुस्तिका इथं उपलब्ध आहे आपल्याला. तर त्यानंतर आपल्याला इथं एम क्रॉप्स ॲप 2019-20 तर हेच ॲप अजून देखील सुरू आहे, ज्यामुळे ही शंका ठेवू नका की 2021 अजून ॲप मी इन्स्टॉल नाही केलं वगैरे असं काय, तर 2019-20 ॲप आपलं सुरू आहे अजून देखील. त्यानंतर आपण ज्या दिवशी सर्वेक्षण कराल त्या दिवशी किती प्लॉटचं सर्वेक्षण केले त्याची संख्या इथं तुम्हाला दाखवेल, इथं 0 दाखवते तिथं. त्यानंतर इथं तुम्हाला लेफ्ट साईडला नेव्हिगेशन बार आहे, नेव्हिगेशन बार ते दाखवेल. तर आता इथंपर्यंत आपले डाउनलोड डेटा झाला आपला, म्हणजे ऍप आपलं सक्सेसफुली इन्स्टॉल झालं, डेटा डाउनलोड झाला, आपलं ऍप सुरू झालंय. आता प्लॉटवर जाण्यापूर्वी, ज्यावेळी तुम्ही प्लॉटवर जाणार आहात, आपलं ऍप ओपन करण्यापूर्वी तुम्ही गुगल मॅप ओपन करा, लोकेशन सेट करा. यामध्ये इथं ब्ल्यू कलरचं सर्कल दिसेल तुम्हाला, रेड कलरचा, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमची एक्झॅक्ट लोकेशन काय आहे ती तुम्हाला दाखवेल. ज्या ठिकाणी नेटवर्क नाही त्या ठिकाणी ऑफलाईन मॅपचा पण ऑप्शन आपल्याला उपलब्ध आहे, तो तुम्हाला या PPTच्या शेवटी तुम्हाला एक्सप्लेन केला आहे. तरी सध्या ज्या ठिकाणी नेटवर्क आहे त्या ठिकाणी तुम्ही गुगल मॅप ओपन करा, ज्यामध्ये यावरती क्लिक करा, या सर्कलवर ब्ल्यू डॉट झालं की तुमची लोकेशन एक्झॅक्ट लोकेशन कुठलं आहे ती समजते. त्यानंतर आपला ऍप ओपन करायचा आहे एम क्रॉप्स ऍपचा, त्यावरती सुरुवातीला आपण जेव्हा एम क्रॉप्स ऍप ओपन करतो त्यावेळी सुरुवातीला असा मेसेज दाखवतो, सर्व्हर तारीख आणि मोबाईल तारीख मॅच होत नाही, कृपया आपल्या मोबाईलची तारीख चेक करा. तर त्यासाठी ज्यावेळी तुम्ही सर्वेक्षणासाठी जाणार असाल त्यावेळी सकाळी म्हणजे प्लॉटवरती जाण्याअगोदर ज्या ठिकाणी नेटवर्क तुम्हाला उपलब्ध आहे त्या ठिकाणी जाऊन आपला ऍप ओपन करायचा आहे, त्यानंतर गेट डेट फ्रॉम सर्व्हरवरती क्लिक करायचं आहे, ज्यानंतर तुम्हाला होमपेज दाखवेल, त्यानंतर तुम्ही सर्वेक्षणासाठी जायचं आहे. कारण काही लोकांचं कसं होतं डायरेक्ट प्लॉटवरती जाऊन ते ऍप ओपन करतात, त्या ठिकाणी नेटवर्क नसेल किंवा नेटवर्क लो जरी असेल तरी गेट डेट फ्रॉम सर्व्हरपासून पुढे जात नाही, त्यामुळे त्यांची फेरी वाया जाते. तर त्यासाठी मी मागील प्रशिक्षणमध्ये पण सांगितलं आणि आता पण सांगतोय की ही स्टेप तुम्ही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला तुमची जी फेरी आहे ती वाया जायला नको. तसेच तुम्ही जर एकदा सकाळी उठून जर म्हणजे गेट डेट फ्रॉम सर्व्हर केला आणि जर समजा दुपारनंतर सर्व्हर जर आपला बंद असेल किंवा वेबसाईट बंद असेल तरी देखील तुम्ही सर्वेक्षण सबमिट करून ठेवू शकता, जेणेकरून ज्यावेळी सर्व्हर सुरू होईल त्यावेळी तुम्ही अपलोड डेटा करू शकता. त्यामुळे फक्त एवढी स्टेप लक्षात ठेवा. आपली सवय माहिती, आपण सकाळी उठल्याबरोबर व्हॉट्सअप वगैरे ओपन करतो किंवा त्यानंतर इतर वेबसाईट वगैरे ओपन करतो, तर तशीच ही एक सवय लक्षात ठेवा की आपण एम क्रॉप्स ऍप ओपन करायचं, त्यानंतर गेट डेट फ्रॉम सर्व्हर करायचं, त्यानंतर होमपेज आपल्याला दाखवेल गेट डेट फ्रॉम सर्व्हर सक्सेसफुली झाल्यानंतर, ज्यामध्ये तुम्हाला नेव्हिगेशन बार दाखवेल लेफ्ट साईडला,
त्यानंतर नोटिफिकेशन, त्यानंतर होम पेज आहे त्यावरती क्लिक केलं तर परत तुम्ही मागे याल ज्यामध्ये आपले तीन ऍप कंबाईन केलेले आहेत त्याचा ऑप्शन दाखवेल तुम्हाला. तर मेनूवर क्लिक करायचं आपल्याला, त्यावर क्लिक केल्यानंतर तुमचा जो सर्वेक्षणाची पहिली स्टेप आहे ती म्हणजे नवीन शेत नोंदणी. तर फिक्स प्लॉट निवडताना व्यवस्थित निवडा, पूर्ण खात्री करून निवडा, कारण एकदा फिक्स प्लॉट निवडले तर ते पूर्ण हंगाम होईस्तोपर्यंत, त्या पिकाचा हार्वेस्टिंग होईस्तोपर्यंत तुम्ही प्लॉट बदलू शकत नाही. त्यामुळे आता निवडले असतील सर्वांनी फिक्स प्लॉट तर ते बदलू नका परत. आता त्यानंतर नवीन शेत नोंदणीमध्ये आपला असा फॉर्म ओपन होतो ज्यामध्ये शेतीशाळा निगडीत प्लॉट आहे की नाही, त्यानंतर शेती प्रकार, कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांना फिक्स प्लॉट आहेत म्हणजे ठरवलेले प्लॉट, त्यानंतर मंडळ कृषी अधिकारी पासून तालुका कृषी अधिकारी SDO किंवा DSO यांच्यासाठी रॅन्डम प्लॉट आहेत, त्यांनी रॅन्डम प्लॉटचं सर्वेक्षण घ्यायचं आहे म्हणजे न ठरवलेले प्लॉट. त्यामध्ये इथं तुम्हाला फिक्स प्लॉट जे सर्वेक्षण घेणार आहात त्यांनी शेतकऱ्यांचं नाव टाकायचं आहे, रॅन्डमवाल्यांनी पण टाकायचं आहे, त्यानंतर पिकाचं नाव, त्यानंतर वाण कोणतं, 7-12 क्रमांक, पीक सीमा वगैरे सगळी माहिती भरून झाल्यानंतर तुम्ही तालुका व गाव सिलेक्ट करा व शेत नोंदणीवरती क्लिक करायचं. तर या ठिकाणी तुमची जी माहिती तुम्ही भरणार आहात त्याची नोंद कुठेतरी ठेवा, कारण जर नवीन अपडेट आलं, नवीन अपडेट जर आलं तर ती माहिती तुमची ॲपमधून जाते, तर ती परत फिल करण्यासाठी तुम्हाला ही उपयोगी पडेल. स्क्रीनशॉट काढून ठेवा किंवा तुम्ही नोंद करून ठेवा, पण हे लक्षात ठेवा. त्यानंतर तुम्ही शेत नोंदणी सक्सेसफुली केल्यानंतर तुमचं नवीन सर्वेक्षण नोंदणीवरती प्लॉट तुमचा दाखवेल जो तुम्ही आता नवीन शेत नोंदणी केली आहे तो, ज्यामध्ये तुम्हाला शेत प्रकार कोणता आहे फिक्स की रॅन्डम, त्यानंतर शेतकऱ्याचं नाव, गावाचं नाव आणि पीक. तर यावरती तुम्ही शेतकऱ्याच्या नावावरती क्लिक करायचं आहे. शेतकऱ्याच्या नावावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा आपला मेन सर्वेक्षण फॉर्म आहे ज्यामध्ये आपण सर्वेक्षण घेणार आहोत तो फॉर्म ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला पहिल्यांदा शेतकऱ्याचं नाव दाखवेल. आता काळजी घेताना इथे हीच घ्या की तुम्ही ज्या शेतकऱ्याच्या प्लॉटवरती आहात त्याच क्षेत्राच्या नावावरती क्लिक केलंय का चेक करा, कारण असे भरपूर प्रॉब्लेम झालेत की शेतकरी वेगळा आहे, प्लॉट वेगळा आहे आणि फॉर्म भरताना आपण वेगळ्याच फॉर्मवरती डेटा अपलोड केलाय, तर ती चूक होऊ नये कारण आपण 2 वर्ष झाले ऍप यूज करतोय, त्यामुळे आता तशा चुका होणे अपेक्षितच नाहीत आपल्याला. आता ज्यामध्ये तुम्हाला शेतकऱ्याचं नाव दाखवेल, त्यानंतर पीक नाव दाखवेल, त्यानंतर अक्षांश रेखांश 7-12 क्रमांक, त्यानंतर पीक परिस्थिती वगैरे ही माहिती तुम्हाला फिल करायची आहे. निरीक्षण तारीख तुम्हाला, तुम्ही जी निरीक्षण तारीख इथं दाखवते, जर समजा तुम्ही आज निरीक्षण भरलेत आणि उद्या सकाळी जर अपलोड केला डेटा तर डेटा अपलोडची तारीख तुम्हाला हीच दाखवेल 11/7. तर तुम्ही ज्या दिवशी डेटा भराल त्याच दिवशी संध्याकाळी डेटा अपलोड करा, जेणेकरून ॲडवायझरी येण्यामध्ये पण म्हणजे उपयोग होईल आपल्याला ॲडवायझरीसाठी. त्यानंतर आपल्या गावातील हरभरा पिकाचे एकूण पेरणी क्षेत्र टाकायचं आहे, त्यामध्ये गावातील आपल्या फक्त ज्या पिकाचं तुम्ही सर्वेक्षण करणार आहात त्याच पिकाचं फक्त आपल्याला पेरणी क्षेत्र टाकायचं आहे, सर्व पिकांचं पेरणी क्षेत्र टाकायचं नाही आपल्याला. ज्या पिकाचं तुम्ही सर्वेक्षण करणार आहात त्याच पिकाचं तुम्हाला इथं पेरणी क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथं पुढं फॉर्म दाखवेल पीक माहिती भरायची आपल्याला, ते आपण पीकनुसार बघूच आपण पुढं. तर आपला भाताचा हे सर्वेक्षण फॉर्म आहे ज्यामध्ये आपल्याला 5 ठिकाणची माहिती घ्यायची आहे, प्रत्येक एका स्पॉटवरती 4 चुडं असतात, अशाप्रमाणे 20 चुडांचे सर्वेक्षण आपल्याला घ्यायचं आहे. लक्षात घ्या आपल्याला 5 ठिकाणचं सर्वेक्षण करायचं आहे. भाताबाबत सांगतोय तुम्हाला, 5 ठिकाणचं सर्वेक्षण घ्यायचं आहे आणि प्रत्येक एका स्पॉटवरती 4 चुडांचं सर्वेक्षण घ्यायचं आहे, असं करून 20 चुडांचं आपल्याला सर्वेक्षण घ्यायचं आहे. तर हे सर्वेक्षण कसं घ्यायचं वगैरे त्याबाबत तुम्हाला दुपार सेशनमध्ये सर्व माहिती मिळून जाईल. तर यामध्ये आपल्याला पहिल्यांदा सुरुवातीला फुटव्यांची एकूण संख्या टाकायची आहे, तर त्या चूड क्रमांकमध्ये म्हणजे पहिला चूड क्रमांक जर तुम्ही असाल तिथल्या चूड क्रमांकवरती तर तेथे एकूण फुटव्यांची संख्या तुम्हाला टाकायची आहे फक्त तेवढ्याच चुडामधील. त्यानंतर त्याच चुडामध्ये प्रादुर्भावित पानांची संख्या म्हणजे निळू भंगेरेने,
त्यानंतर पिवळा खोडकिडा, प्रेझेंटेशन, त्यानंतर गादमाशी, त्यानंतर तुडतुडे. तर याबाबतची माहिती तुम्हाला इथं फिल करायची आहे. आता भरपूर लोकांचा प्रश्न. हॅलो, प्रेझेंटेशन बंद झालंय स्क्रीनचं. प्रेझेंटेशन बंद झालंय. चालू आहे की चालू? तुम्ही प्रेझेंटेशनचे स्क्रीन वरती क्लिक करा म्हणजे दाखवून जाईल. ओके ओके ओके. त्यानंतर भरपूर लोकांना प्रश्न होता की प्रत्येक फील्ड समोर एक आपल्याला कॅमेरा दिलेला आहे, त्यामुळे सुरुवातीला सर्व लोकांनी या ठिकाणी कॅमेरा ओपन करून सर्व फील्ड मध्ये फोटो अपलोड केलेत, तर याची काही आवश्यकता नाही. जर त्या ठिकाणी जर प्रादुर्भाव असेल, जर कुठल्या रोग किंवा कीडाचा प्रादुर्भाव असेल, तर त्या ठिकाणचा तुम्ही फोटो काढायचा आहे. जर नसेल तर शेवटी आपल्या फॉर्म मध्ये दोन फोटो आपल्याला दिलेत कॅमेराचे ऑप्शन, त्यामध्ये दोन फोटो काढून डेटा अपलोड केला तरी चालतो. जर तुम्ही प्रत्येक ह्याच्यामध्ये जर तिथे जर प्रादुर्भाव नसेल तर सांगतोय, प्रादुर्भाव असेल तर प्रत्येक चुडासमोरचे एक फोटो काढायचा आहे. म्हणजे जर त्या ठिकाणी प्रादुर्भाव असेल तर लक्षात घ्या बरं का, नाहीतर ज्या ठिकाणी प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणचा पण फोटो न काढता शेवटी दोन काढून जर तुम्ही सबमिट केला तर तसं चालणार नाही. मग या ऑप्शनचा काही उपयोगच राहणार नाही. जर समजा चूड क्रमांक एक मध्ये जर प्रादुर्भाव झाला असेल तर तेथे फोटो काढा, किडी रोगांचा फोटो काढा व त्यानंतर शेवटी जाऊन डेटा अपलोड करा, चालते, काही प्रॉब्लेम नाही. जर दुसऱ्या चूड मध्ये जर नसेल प्रादुर्भाव तर तिथेही काढू नका फोटो, शेवटचे दोन फोटो आपल्याला ऑलरेडी काढलेले आहेत तेच असू देत आहे तसे, त्यानंतर सबमिट करा. त्यामध्ये प्रत्येक ठिकाणचा फोटो काढत बसला तर तुम्हाला भरपूर टाइम जाईल. माझ्या मते भातासाठी बघायला गेले तर तुमचं तास दोन तास तरी एकाच प्लॉट वरती जातील सहज. तर इथं बघा पिवळा खोडकिडा कसं म्हणजे फुटवे येण्याची अवस्था, त्यानंतर फुलवर आवत, तदनंतर कसे ओळखायचे यावत पण दिलंय तुम्हाला. त्यानंतर आता हे सर्वेक्षण फॉर्म आपला म्हणजे रोगाबद्दलचा आहे, त्यामध्ये पर्ण पानावरील करपा, ब्लास्ट, कडा करपा, पर्णकोश करपा, त्याचे परिमाण वगैरे दिलेले आहेत तुम्हाला. याचा स्क्रीनशॉट काढा तुम्ही व त्याचा स्क्रीनशॉट काढून ठेवा व परिमाण व प्रादुर्भाव टक्केवारी किती आहे हे ओळखण्यासाठी तुम्हाला उपयोगी पडेल. आता फॉर्म मध्ये तुम्हाला दिसून येईल प्रत्येक किडीसमोर किंवा रोगासमोर तुम्हाला 00 ऑलरेडी फिल केलेले दिसेल. तर यासाठी की सुरुवातीला माहिती असेल पहिल्या वर्षी 18-19 मध्ये ज्यावेळी पहिलं ॲप आपण म्हणजे सगळ्यांना यूज करायसाठी दिलेलं त्यावेळी 00 ऑलरेडी फिल नव्हतं. तर सर्वजण 00 प्रेस करताना काही लोकांचं पावसात वगैरे असताना चुकून 8 प्रेस करणं वगैरे असे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे इटेलच्या वरती भरपूर झाला डेटा गेला. म्हणजे नसताना प्रादुर्भाव नसताना इटेलच्या वरती गेला, त्यामुळे भरपूर अडचणी आलेत व त्यांना वेळ पण त्या ठिकाणी भरपूर लागत होता. तर त्यासाठी म्हणून ऑप्शन दिलेला आहे जेणेकरून असं नाही की म्हणजे त्या ठिकाणी ऑलरेडी 0 दिले म्हणून तिथं आपण काय टाकायचं नाही. तुमच्या समोर जी सद्यस्थिती असेल म्हणजे जर रोग असेल किंवा कीड वगैरे असेल तर त्यांची संख्या तुम्ही तिथं फिल करायची आहे. जरी इटीएलच्या वरती गेलं तरी चालेल, ज्यामध्ये असं नाही की इटीएलच्या वरती गेलं म्हणजे तुमची चूक आहे ती. तर ऍप हे आपण त्यासाठीच केलेलं आहे. माईक बंद करा सर्वांनी. ऍप आपण त्यासाठीच म्हणजे डेव्हलप केलेलं आहे की सर म्हणजे प्लॉट वरची माहिती घेऊन ज्या ठिकाणी इटेलच्या वरती डेटा जातोय त्याची माहिती आपल्याला उपलब्ध व्हावी. पण असं दिसून आले की आता ही माहिती तुम्हाला आर्थिक नुकसान पातळी कशी ओळखावी याबाबतची दिलेली आहे. तर याचा उपयोग अशासाठी करू नये की आपल्या प्लॉट वरती इटेलच्या वरती डेटा जातो तरी देखील आपण ओळखून आपण कमी डेटा भरतो, तर तसं होऊ नये. त्यामुळे आपल्याला जी सद्यस्थिती आहे जिथं जास्त प्रादुर्भाव रोगांचा वगैरे झालाय तर ते आपल्याला दिसून येत नाही, ज्यामुळे आपलं एम क्रॉप्स म्हणजे डेव्हलप करणं किंवा आपल्या क्रॉप्स येण्याचाच काही उपयोग होत नाही. मग त्यामुळे एवढी काळजी घ्या फक्त जे आपल्या समोर सद्यस्थिती आहे, रोग पडो अगर नाही पडो, तर जी सद्यस्थिती आहे ती तुम्हाला तिथं फील करायची आहे. तर याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा इटेल लेवलचा कसं ओळखायचं वगैरे त्याबद्दल तुमच्या माहितीसाठी फक्त. त्यानंतर हे रोगाचं इटेल लेवल कसे ओळखावे याबाबतची माहिती आहे, याचा देखील स्क्रीनशॉट काढून ठेवा तुम्ही. दाखवत नाही तुम्ही स्क्रीनशॉट कसं काढायचं?
स्क्रीन दाखवत नाही, स्क्रीन दिसते ना, दिसते स्क्रीन, दिसते स्क्रीन, दिसते तुम्ही स्क्रीन पॉवर पॉइंट प्रेझेंटेशनचं ऑप्शन दिखवेल, दाखवेल साईडला, त्यावरती क्लिक करा जेणेकरून ती स्क्रीन तुम्हाला दाखवेल ओपन. ओके स्क्रीनशॉट काढला याचा. त्यानंतर आपला सोयाबीनचा फॉर्म ओपन होईल. सोयाबीनचा म्हणजे ज्या ठिकाणी सोयाबीनचं पीक आहे त्या ठिकाणी तुम्ही नवीन शेत नोंदणी करा सोयाबीनच्या नावाने. त्यानंतर जेव्हा फॉर्म ओपन कराल त्यावेळी तुम्हाला इथं दाखवेल, इथं देखील कॅमेरे आपल्याला उपलब्ध आहेत प्रत्येक फील्ड समोर. इथं पण सेम प्रोसिजर आहे, ज्या ठिकाणी प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणचा फोटो काढायचा आहे, नसेल तर कंटिन्यू करायचा. आता इथं देखील मी परत तेच सांगेन की 00 आहे म्हणून इथं संख्या टाकायची नाही असं काही नाही. तुम्ही इथं संख्या जर प्रादुर्भाव असेल तर तुम्ही इथं संख्या टाका. मी हे प्रत्येक वेळी सांगतोय कारण काही लोक 00 आहे म्हणून फक्त टार्गेट कम्प्लीट करायसाठी फक्त एकूण झाडांची संख्या टाकायची आणि अपलोड करायचं, तर तसं होऊ नये. टार्गेट तुमचं पूर्ण व्हायलाच पाहिजे, पण त्यामधून आपला जो योजनेचा उद्देश आहे ते पण आपलं साध्य झालं पाहिजे. तर यामध्ये काही लोक पीक माहिती ते तुम्हाला दाखवेल, एकूण झाडे संख्या प्रति मीटर रांग मध्ये. तर इथं संख्या टाकायची विसरतात आणि खाली डायरेक्ट सबमिट वरती क्लिक करतात, त्यामुळे डेटा त्यांचा सबमिट होत नाही. तर फॉर्म परत एकदा चेक करा सर्व फील्ड भरलेत का. असं आपल्याला 5 ठिकाणचं घ्यायचं आहे, प्रत्येक रांगेमधल्या टोटल जी आपली संख्या आहे म्हणजे झाडांची रांगेमधली बरं का, असं 5 रांगेमधली घ्यायची आहे, त्यापैकी एका रांगेमधली इथं टाकायची आहे रांग क्रमांक 1 मधली. त्यानंतर खाली खोडमाशी चक्री मुंगा किंवा स्पोडोप्टेरा यावरची माहिती टाकायची आपल्याला. तुम्हाला ही पीपीटी म्हणजे तालुका स्तरावरती वगैरे पाठवण्यात येईल मेलद्वारे, त्यामुळे त्याची काही काळजी करू नका तुम्ही. हे आपले इटेल लेवल आहे सोयाबीनची, याचा स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. मागील वर्षीपासून आपण ऊस मका आणि ज्वारी हे 3 पीक ऍड केले आहेत आपण क्रॉपसॅपमध्ये, ज्यामध्ये ऊसासाठी फक्त अमेरिकन लष्करी आळीने हुमनी दाखवतो, बाकी मका आणि ज्वारीसाठी फक्त अमेरिकन लष्करी आळी दाखवतो. असे पण 5 ठिकाणचं आपल्याला सर्वेक्षण घ्यायचे आहेत व इथं माहिती आपल्याला भरायची आहे. इथं ऑलरेडी 00 असते त्यामुळे असंच ठेवायचं नाही आपल्याला, जर प्रादुर्भाव असेल तर आपण भरा डेटा. त्यानंतर हे हरभऱ्यासाठी आहे रब्बीसाठी, तर याची इटेल लेवल साईडला स्क्रीनचा तुम्हाला हे दाखवेल बघा, म्हणजे स्क्रीन दाखवेल पीपीटीची, त्यावर क्लिक करा पिन करा जेणेकरून स्क्रीन ओपन होईल आपली. दाखवत नाही, स्क्रीन दाखवत नाही का? दोन विंडो दाखव देईल तुम्हाला प्रिन्सिपल रामेतीजा, त्यामध्ये 2 नंबरची जी स्क्रीन आहे आपली पीपीटीची त्यावरती क्लिक करा आणि पिन करा जेणेकरून ती स्क्रीन तुम्हाला दाखवेल. ओके त्यानंतर आता कामगंध सापळे म्हणजे आपले फेरोमोन ट्रॅप्स, तर हे फक्त फिक्स प्लॉट आहेत त्या ठिकाणी फक्त आपल्याला लावायचे आहेत. तर प्रत्येक प्लॉट वरती आपल्याला 2 ट्रॅप्स लावायचे आहेत फिक्स प्लॉट वर करता आहेत, हे कामगंध सापळे रॅन्डम प्लॉट साठी नाही. त्यानंतर इथं त्यांची सगळ्यात शेवटी 2 फॉर्म दाखवतात तुम्हाला, असे सापळा क्रमांक 1 आणि सापळा क्रमांक 2, यामध्ये प्रत्येक पिकाच्या फिक्स प्लॉटच्या खाली तुम्हाला हे 2 ऑप्शन दाखवतील ज्यामध्ये तुम्ही त्या ट्रॅपमध्ये किती पतंग पकडलेत याबाबतची संख्या तुम्हाला आपलं म्हणजे टाईप करायची आहे. त्यानंतर सापळा कसा लावायचा किंवा त्याबाबतची काळजी कोणती घ्यायची याबाबतची तुम्हाला इथं माहिती दिलेली आहे. तर सापळ्याची नरसाळी झाडाच्या उंचीपेक्षा 1 फूट जास्त उंचीवर राहतील, याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. यामध्ये ज्या पद्धतीने दिलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही ट्रॅप्स लावा.
त्यामध्ये खाली एक सूचना दिलेली आहे बघा, लिवर किंवा शेपटा हे मोकळ्या किंवा उघड्या हातांनी हाताळू नयेत, याकरिता नेहमी स्वच्छ कापसाचा वापर करावा. तर दिलेल्या सूचना बघा तुम्ही, त्यानुसार कार्यवाही करा. जर स्क्रीन जरी दाखवत असेल तरी तुम्हाला पीपीटी मेलद्वारे उपलब्ध होऊन जाईल. तुमचे जे सहकारी वगैरे असतील, जर त्यांनी जर स्क्रीनशॉट घेतला असेल तर त्यांच्याकडून तुम्ही उपलब्ध करून घ्या, कारण काही एक दोन लोकांनाच प्रॉब्लेम येत असेल माझ्या मध्ये. तर एक कामगंध सापडले लेवल कशी चेक करायची, तर या उद्या पीक नाही आहे, तर याचा स्क्रीनशॉट तुम्ही काढून ठेवा. त्यानंतर कामगंध सापळ्यांची माहिती भरल्यानंतर शेवटी तुम्हाला असा खाली फॉर्म दाखवेल, त्यामध्ये कीडनाशक, बुरशीनाशक, तणनाशक त्यामध्ये जर वापरले असेल तर होय म्हणा, अन्यथा नाही म्हणा. जर इतर कीटकांचं नाव तुम्हाला टाकायचं असेल तर तुम्ही इथं फिल करू शकता. आता या ठिकाणी काही म्हणजे मागील होते काही कीटनाशकांची नावं वगैरे अपडेट करायची होती, ते यावेळी झालेच नाहीत, माहिती नाहीत, पण त्याबाबत कार्यवाही सुरू आहे. आपण एनआयसीला वगैरे लिस्ट पाठवलेली आहे त्याबद्दल, त्यामुळे ते पण अपडेट होऊन जातील. त्यानंतर इथली सर्व माहिती भरायची आहे, कोणताही ऑप्शन सोडायचा नाही. त्यानंतर इथं खाली फोटो काढण्यासाठी इथे क्लिक करा असा ऑप्शन दाखवेल तुम्हाला, त्यामध्ये दोन फोटो तुम्हाला काढायचे आहेत, एक कीड रोगांचा प्रादुर्भाव झालेला किंवा एक स्क्वेअर मीटर मधला क्षेत्राचा, आणि दुसरा फोटो पीक वाढीची अवस्था दर्शवणार, जेणेकरून पिकाची अवस्था कोणती आहे ते आपल्याला समजून येईल. माईक बंद करा. आता फॉर्म सबमिट करण्यापूर्वी समजा तुम्ही सर्व माहिती भरली, आता ही माहिती भरताना तुम्ही प्लॉट वरती असायला पाहिजे, प्लॉट वरतीच तुम्हाला माहिती भरायची आहे. कारण तुम्ही जर इथं म्हणजे सर्वेक्षण सगळी माहिती घेऊन जर तुम्ही म्हणत असाल की ऑफिसमध्ये जाऊन भरतो किंवा इतर ठिकाणी जाऊन भरतो, तर वरती लोकेशन येते की तुम्ही ज्या ठिकाणी जाऊन भरणार आहात फॉर्म, तर तेथील लोकेशन दाखवा. त्यामुळे असं व्हायला नको की तुम्ही प्लॉटचं सर्वेक्षण घेतलं त्या ठिकाणी प्लॉट वगैरे व्यवस्थित आहे, काही अडचण नाही, आणि फोटो दाखवताना म्हणजे लोकेशन दाखवताना तुमची घरची दाखवावी किंवा ऑफिसची दाखवावी अशी काही अडचण येऊ नये. तर त्यासाठी प्लॉट वरती सर्वेक्षण घेण्यासाठी जायचं आहे आणि तेथेच तुम्ही सर्वेक्षण फॉर्म सबमिट करायचा आहे. आता सबमिट करताना तुम्ही ऑफलाईन सबमिट करू शकता, यासाठी नेटची गरज नाही, फक्त डेटा अपलोड करताना तुम्हाला नेटची गरज पडेल, फॉर्म सबमिट करताना नेटची गरज लागणार नाही. तर फॉर्म सबमिट करण्यापूर्वी परत एकदा चेक करा, तुम्ही ज्या प्लॉट होते त्या शेतकऱ्याचं नाव दाखवते का, तुम्ही भरलेली माहिती व्यवस्थित आहे का, ज्या ठिकाणी झिरो टाकायचे होते त्या ठिकाणी 8 पडले का चेक करा, कारण पावसामुळे असं काही ठिकाणी होऊ शकतं की झिरो प्रेस करताना 8 वरती प्रेस होत आहे, तर ती चूक होऊ नये, कारण आपण 2 वर्ष झाले ऍप यूज करतोय, त्यामुळे अशी चूक आपल्या अपेक्षितच नाही. आता त्यानंतर सर्वेक्षण फॉर्म सबमिट केल्यानंतर आता या सूचना तुम्हाला आता सांगितलेल्या घ्यावयाची काळजी, सर्वेक्षण डेटा सबमिट करण्यापूर्वी डेटा व्यवस्थित भरले होती खात्री करणे, आणि सर्वेक्षण डेटा एकदा तुम्ही प्लॉट वरती सबमिट केला तर तो तुम्ही समजा घरी आला आणि म्हटला की परत एकदा चेक करूया काही चुकलंय का वगैरे, आणि तो ओपन केला, तर तुम्ही ज्या ठिकाणी सर्वेक्षण फॉर्म ओपन कराल तर लोकेशन तुम्हाला तिथले दाखवेल. तर एकदा सर्वेक्षण सबमिट केला प्लॉट वरती असताना तर तो परत ओपन करायचा नाही, डायरेक्ट अपलोड करायचा. आणि काही लोकांना अनुभव आला असेल सर्वेक्षण सबमिट आपलं 6 नंतर होत नाही, कारण आपलं टायमिंग सकाळी 9 ते 6 पर्यंत असते, 6 अगोदरच तुम्हाला काय सर्वेक्षण सबमिट करायचं ते करू शकता, 6 नंतर सर्वेक्षण सबमिट करू शकत नाही, कारण 6 नंतर तुम्हाला कीड रोग कसे दिसणार. तोपर्यंत समजले सर्वांना. त्यानंतर सर्वेक्षण सबमिट झाल्यानंतर तुम्हाला आता डेटा अपलोड करायचा आहे, तर आपल्या नेव्हिगेशन बारवरती म्हणजे लेफ्ट साईडला आपलं 3 लाईन दाखवतात त्यावरती क्लिक करायचं आहे, त्यामध्ये आपल्या मेनूमध्ये अपलोड डेटा म्हणून असा ऑप्शन दाखवेल तुम्हाला, त्यावर क्लिक करायचं आहे.
त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला युजर नेम ऑलरेडी असेल तुमचा, त्यानंतर तुम्हाला इथं पासवर्ड फिल करायचा आहे. आता ही सर्व प्रोसेस तुम्हाला ज्या ठिकाणी नेटवर्क आहे त्या ठिकाणी करायचे आहे, त्यानंतर बॅकअप डेटा करायचा आहे, त्यानंतर इथंच परत बटन चेंज होत आहे, झिप डेटा होतो, त्यानंतर अपलोड डेटा होतो. आता प्रॉब्लेम कसा येत आहे, अपलोड डेटा झाला तरी अपलोड फाईल आहे म्हणून असा एरर दाखवत आहे. तर भरपूर लोकांचे मला फोन आले त्याबद्दल की अपलोड फाईल अगेन वगैरे असं ऑप्शन येतोय, डेटा अपलोड होत नाही. पण सर्वांना सांगतो डेटा आपला अपलोड सक्सेसफुली होतो, तो आपल्याला नेटला उपलब्ध होतो, नेटला दाखवतो आपल्याला सर्व डेटा अपलोड झालेला. तो तुम्ही अपलोड केलेला डेटा आपल्याला नेटला काउंट होतो तुमच्या म्हणजे टार्गेटमध्ये. तर फक्त अडचण एवढीच आहे की तुम्हाला तो ग्रीनमध्ये दाखवत नाही. आधी इथं कसं सुरुवातीला डेटा ग्रीनमध्ये दाखवतो म्हणजे अपलोड झालेला डेटा, त्यानंतर जो अपलोड करायचा राहिला तो आपल्याला व्हाईटमध्ये दाखवतो. तर आता ग्रीनमध्ये दाखवत नाही सर्वांना, तर त्याबाबत कार्यवाही सुरू आहे, एनआयसी मार्फत सुरू आहे कार्यवाही. कारण पुण्यामध्ये माहिती आहे कोरोनाची परिस्थिती कशी आहे, त्यामुळे थोडा वेळ लागेल पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. पण तुम्ही सर्वेक्षण करायचं थांबवा. हा सर. हा सर, माझा एक प्रश्न आहे, दिगंबर सुरेश बोलतोय. आता ते माझा ग्रीन मध्ये दाखवत नाही सर अपलोड केलेला. हा सर, त्याबद्दलच सांगतोय. जर तुम्ही डेटा अपलोड केला तर अपलोड फाईल अगेन किंवा डेटा ग्रीन मध्ये न दाखवणे या अडचणी येत आहेत. तर एक क्लिअर करतो, तुम्ही अपलोड केलेला डेटा तो सक्सेसफुली अपलोड होतो, तो आपल्याला नेटला दाखवतो, तुमच्या टार्गेट किंवा अकाउंटमध्ये तो संख्याती काउंट होते. फक्त तुम्ही कन्फर्म होत नाही की डेटा ग्रीन झाला नसल्यामुळे तुम्ही कन्फर्म होत नाही की डेटा तुमचा सक्सेसफुली अपलोड झालाय का नाही. तर त्यासाठी मी तुम्हाला सांगितलं असेल की आपण मोबाईलवरती अपलोड केलेला डेटा कसा चेक करायचा, तर ही पण अडचण लवकर सॉल्व्ह होऊन जाईल. कारण तुम्हाला आता सांगितल्याप्रमाणे पुण्याची परिस्थिती तुम्ही बघताय, यामध्ये एनआयसी मध्ये थोडी अडचण आहे याबद्दल सॉल्व्ह करण्यामध्ये, ती पण सॉल्व्ह होऊन मिळेल तुम्हाला सॉल्व्ह करून, पण थोडा वेळ लागेल. वेळ म्हणजे पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला सॉल्व्ह करून भेटेल, काही प्रॉब्लेम नाही. तर त्यासाठी त्यावर सोल्युशन म्हणून, आता काही लोक म्हणतील की मोबाईल यूज करणे मला जमत नाही वगैरे, तर आता माझ्या मते तुम्ही शिकणं गरजेचं आहे आता मोबाईल. कारण आता ऑनलाईन सर्व भरपूर ॲप आलेत आणि आता पुढे देखील इतर योजनांचे देखील ॲप तुम्हाला उपलब्ध होतील, त्यामुळे मोबाईल वापरणं शिकणं तुम्ही गरजेचं आहे. कारण हे म्हणून चालणार नाही की मला यूज करता येत नाही मोबाईल किंवा ब्राउझर ओपन करता येत नाही वगैरे, तर ते आता कारण नाहीच चालणार माझ्या मते. कारण सर्वच योजना आता ऑनलाईन झालेल्या आहेत, आपण कोरोनाची परिस्थिती पाहतच आहोत, आपण बऱ्यापैकी आपलं ऑनलाईन व फोनद्वारे सर्व काम होत आहेत, त्यामुळे सर्वांनी मोबाईल शिकून घेतले तर बरं पडेल. त्यामध्ये तुम्हाला मी सांगेन की डेटा कसा चेक करायचा मोबाईलवरती. जशी स्टेप आपण कॉम्प्युटरवरती फॉलो करतो, म्हणजे वेबसाईट टाकून त्यानंतर लॉग इन करायचं स्वतःच्या नावाने, त्यानंतर तुम्ही त्यामध्ये सर्वे रिपोर्ट्स म्हणून असा ऑप्शन आहे, त्यावरती जाऊन आपण डेटा चेक करायचा आहे. मी तुम्हाला ते नंतर दाखवतोय, फक्त तुम्हाला सांगतो ह्यावरती तेच एक सध्या सोल्युशन आहे ज्यामध्ये आपण स्वतः चेक करायचं आहे. किंवा यावरती उपाय म्हणून तालुक्यातून एक कृषी सहाय्यक किंवा कृषी पर्यवेक्षक, ज्यांना मोबाईलमधील थोडीफार माहिती आहे, त्यांनी आपल्या तालुक्याचा बुधवारी आणि सोमवारी ज्यांनी ज्यांनी डेटा भरलाय त्यांचा डेटा म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये ओपन करायचा आहे व त्याचा स्क्रीनशॉट करून आपल्या ग्रुपवरती अपलोड करायचा आहे, जेणेकरून सर्वांना पण माहिती होऊन जाईल. ज्यांना मोबाईलमधली जास्त माहिती नाही ते देखील बघू शकतात की आपण किती डेटा अपलोड केलाय किंवा आपला डेटा अपलोड झालाय का नाही, त्याबद्दलची तुम्हाला माहिती मिळून जाईल. तर मी परत एकदा सांगतो, डेटा अपलोड झालाय का नाही हे चेक करण्यासाठी तुम्ही तालुक्यामधून एक कोणी म्हणजे सिलेक्ट करा, कोणी कृषी सहाय्यक, कृषी पर्यवेक्षक, कोणी मंडळ कृषी अधिकारी वगैरे, त्यांनी दर बुधवारी आणि दर शनिवारी किंवा सोमवारी आपल्या तालुक्याचा सर्व असिस्टंटनुसार, असिस्टंट किंवा कृषी पर्यवेक्षक वगैरे असेल, त्यानुसार डायरेक्ट एका फॉर्ममध्येच तुम्हाला डेटा अपलोड उपलब्ध होतो, युजर नेम न्याय, तर तो तुम्हाला उपलब्ध होईल मोबाईलमध्ये. त्याचं फक्त स्क्रीनशॉट काढायचं आहे तुम्हाला, स्क्रीनशॉट काढून तुम्ही तो आपल्या ग्रुपवरती अपलोड करायचा आहे. तर यावर सध्या तरी हेच सोल्युशन आहे. तरी माझं सर्वांना म्हणजे सजेशन असेल की सर्वजण मोबाईल कसं वापरायचा, म्हणजे ब्राउझर ओपन करून कसं वेबसाईटमध्ये जायचं,
लॉग इन करायचं ते शिकूनच घ्या तुम्ही, कारण याद्वारे तुम्ही डेटा किती अपलोड केलाय किंवा तुम्ही फॉर्म मध्ये काय डेटा अपलोड केलाय, जर इटेल चुकून जर इटेलच्या वरती डेटा गेला असेल तर तुम्ही कोणत्या फील्ड मध्ये डेटा चुकीचा भरलाय ही तुम्हाला माहिती मिळून जाईल, म्हणजे एक प्रकारे तुम्ही आत्मनिर्भर होऊन जाल. त्यानंतर आपल्याला ही साप्ताहिक उपाययोजना आहेत. माझ्या मते अपलोड डेटाचा अडचण सर्वांची सॉल्व्ह झाली असेल, तर आपण नेक्स्ट बघूया. आता नवीन साप्ताहिक उपाययोजना, यामध्ये आपल्याला हा डेटा शुक्रवारी किंवा शनिवारी अपलोड करायचा आहे, म्हणजे माहिती भरायची आठवड्याची, आपल्या गावाची पूर्ण माहिती यामध्ये भरायची आहे. ही माहिती तुम्ही ऑफिसमध्ये भरून म्हणजे असताना भरली तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही, फक्त त्या माहिती तुमच्याकडे उपलब्ध पाहिजे ही माहिती. यामध्ये कालावधी तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे, आठवडा निवडा म्हणून ऑप्शन दाखवेल तुम्हाला. त्यानंतर त्या पिकाचं जे पीक निवडाल तुम्ही त्या पिकाचं तुम्ही पेरणी क्षेत्र इथं टाकायचं पूर्ण गावाचं. त्यानंतर कीड रोगांनी प्रादुर्भावित क्षेत्र टाकायचं आहे. त्यानंतर उपचारिक क्षेत्र, त्यानंतर शास्त्रज्ञ किंवा अधिकाऱ्यांच्या भेटी, याबाबतची सर्व माहिती तुम्हाला इथं भरायची आहे, जेणेकरून ती विभाग स्तरावर देखील माहिती उपलब्ध होऊन जाईल. पण असं दिसून येते की अजूनही साप्ताहिक उपाययोजना हे जे 2 महिने आहेत ते कोणी यूजच नाहीत केले, म्हणजे ओपन पण करून बघितले नसतील माझ्या मते. तर तसं काय करू नका, कारण आपल्याला आठवड्यातून भरायचं आहे, आणि असं नाही की प्लॉटवरती जावा किंवा त्या गावात जाणं अपेक्षित आहे, फक्त त्या गावाची तुमच्याकडे माहिती उपलब्ध पाहिजे, व ते तुम्ही ऑफिसमध्ये असताना भरले तरी चालते, काही प्रॉब्लेम नाही. आणि फॉर्म भरताना माझ्या मते 5 मिनिटं लागतील तुम्हाला, त्यामुळे ही माहिती पण तुम्ही रेग्युलर भरला तर फायद्याचं होईल. त्यानंतर नेक्स्ट आपल्या मेनूमध्ये येते सूचना म्हणून. सूचनामध्ये तुम्ही जर डेटा अपलोड केला नसेल, म्हणजे एखाद्या गटाचा म्हणजे अ गट आणि ब गट, जर ज्या गटाचा डेटा अपलोड केला नसेल तर त्याबाबत सूचना तुम्हाला इथं प्राप्त होतील, किंवा इतर डेटा म्हणजे सर्वर बंद असल्याबाबतच्या सूचना, किंवा जे कीड रोगांबाबतची सूचना वगैरे इथं उपलब्ध होऊन जाईल, किंवा अपडेट वगैरे आला म्हणजे एम क्रॉपसेफचा अपडेट वगैरे आले तर त्याबाबतची सूचना देखील तुम्हाला इथं उपलब्ध होईल. त्यानंतर तुमचा जर पिकाचा कालावधी संपला असेल तर मागच्या वेळी सर्वांनी नोटीस केला असेल की तुम्ही ज्यावेळी लॉग इन कराल त्यावेळी तुम्हाला जर भात पिकाचं सर्वेक्षण संपला असेल कालावधी तर तुम्हाला पॉपअप मेसेज दाखवतो तुम्हाला ॲपमध्ये ओपन केल्यानंतर. तर यासाठी सूचना वगैरे उपलब्ध आहे, जेणेकरून तुम्ही सर्वेक्षण कालावधी संपल्यानंतर सर्वेक्षण अपलोड करू नये. त्यानंतर डाउनलोड डेटा म्हणून आपला ऑप्शन आहे, तर ह्या ऑप्शनचा आता भरपूर लोकांची गरज आहे, म्हणजे काही लोकांना असा प्रॉब्लेम येते की त्यामध्ये गाव दाखवत नाही किंवा तालुका दाखवत नाही किंवा पिकाचं नाव दाखवत नाही, तर त्यासाठी डाउनलोड डेटा करायचा आहे. डाउनलोड डेटा करताना ज्या ठिकाणी नेटवर्क जास्त आहे म्हणजे इंटरनेट वगैरे व्यवस्थित सुरू आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड डेटा करायचा. आणि दुसरी एक गोष्ट, जेव्हा समजा तुमच्या अकाउंटमध्ये जर एक गाव दाखवत असेल आणि एक गाव दाखवत नसेल व तुम्ही तालुका स्तरावरती किंवा मला सांगितले की हे गाव ऍड करायचं आहे आणि मी ऍड केल्यानंतर गाव जेव्हा तुम्हाला सांगेन की डाउनलोड डेटा करा, तर डाउनलोड डेटा करा म्हणजे नवीन ऍप इन्स्टॉल करा वगैरे असं काही नाही. यामध्ये तुम्हाला डाउनलोड डेटा म्हणून ऑप्शन येतो, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला युजर नेम पासवर्ड विचारेल, त्यामध्ये तुमचा युजर नेम पासवर्ड टाकायचा आहे व डाउनलोड डेटा करायचा आहे. काही लोकांना असा पण प्रॉब्लेम आला आहे की आपण सर्वेक्षण फॉर्म ओपन केल्यावरती जे आपल्याला पीक माहिती भरायची आहे तो फॉर्मच ओपन होत नाही, तर त्यासाठी देखील हा जो ऑप्शन आहे ज्यामध्ये डाउनलोड डेटा आपल्याला करायचा आहे. त्यानंतर डेटा मेंटेनन्स वगैरे आहे, लॉगआउट तुमच्याकडे जर ॲडिशनल चार्ज असेल तर त्या ती माहिती भरण्यासाठी तुम्ही लॉगआउट ऑप्शनचा उपयोग करू शकता. तर बाकी डिलीट डेटा वगैरे काय करू नका. त्यानंतर ही माहिती पुस्तिका वगैरे तुम्हाला दाखवेल, त्यामध्ये तुम्हाला इथं दाखवेल माहिती पुस्तिका उपलब्ध होते हा सिम्बॉल दाखवेल तुम्हाला, ज्यामध्ये लॉग इन पासून ते अपलोड डेटापर्यंत तुम्हाला सर्व माहिती दिलेली आहे. माझ्या मते याची तरी आता काही गरज पडणार नाही, आपण एवढं ट्रेनिंग घेतलंय म्हटल्यावरती. त्यानंतर लॉगआउटचं ऑप्शन, त्यानंतर आता आपले जे 3 ऍप कंबाईन केलेत आपले त्यामध्ये आपण पहिलं बघितलं एम क्रॉपसेफ ऍप, त्यानंतर दुसरं आपलं पेस्ट मेसेंजर, त्यामध्ये आपल्याला ॲडवायझरी उपलब्ध होते पेस्ट मेसेंजरमध्ये. त्यानंतर तुम्ही जे पिकं सिलेक्ट केलेत त्याच पिकांची तुम्हाला ॲडवायझरी प्राप्त होणार इथं, त्यामुळे पिकं सिलेक्ट करताना सर्व पिकं सिलेक्ट केले तरी चालतात, काही अडचण नाही. त्यानंतर क्रॉप क्लिनिक, क्रॉप क्लिनिकमध्ये तुम्हाला
कीड रोगांबाबतची माहिती मिळून जाते, म्हणजे भातावर कोणत्या कीड रोगांची माहिती तुम्हाला पाहिजे त्याबाबतची माहिती मिळून जाते. त्यानंतर हरभरा, तूर, सोयाबीन वगैरे सर्व पिकांची माहिती तुम्हाला इथे उपलब्ध होऊन जाईल. त्यानंतर बंदी घातलेली कीटकनाशक सूची, जेणेकरून तुम्ही शेतकऱ्यांना सांगू शकाल की हे बॅन झालेलं आहे, म्हणजे पेस्टिसाइड वगैरे ते तुम्ही वापरू नका वगैरे मार्गदर्शन करण्यासाठी हे उपयोगी पडेल तुम्हाला. त्यानंतर आता ज्या ठिकाणी नेटवर्क नाही, ज्या ठिकाणी लोकेशन दाखवत नाही, म्हणजे सर्वेक्षण फॉर्म ओपन करतो आपण त्यावेळी लॅटिट्यूड लॉन्गिट्यूड वगैरे दाखवत नाही, तर तेथील लोकांनी काय करायचं हे समजून घ्या. इथं पहिल्यांदा आपलं गुगल मॅप ओपन करायचा आहे. सर्वांच्या मोबाईलमध्ये ऑलरेडी इन्स्टॉल असते गुगल मॅप, ते ओपन करायचं आहे. त्यावरती इथं नेव्हिगेशन बार दाखवेल तुम्हाला, इथं मेनू, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला ऑफलाईन एरियाज किंवा मॅप्स म्हणून असा ऑप्शन दाखवेल इथं तुम्हाला, त्यावर क्लिक करायचं आहे. लक्षात घ्या तुम्ही, पहिला गुगल मॅप ओपन करायचा आहे, त्यानंतर ऑफलाईन एरियाज किंवा ऑफलाईन मॅप्स म्हणून असा ऑप्शन दाखवेल, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला कस्टम एरिया म्हणून ऑप्शन दाखवेल. काही ठिकाणी कस्टम एरिया म्हणून दाखवतो, काही ठिकाणी डायरेक्ट मॅपच दाखवतो, त्यामुळे कस्टम एरियावर क्लिक करायचं आहे. कस्टम एरियावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं असा मॅप ओपन होतो आणि एक स्क्वेअर दाखवतो तुम्हाला. तर या स्क्वेअर मध्ये तुमचा जो गाव तालुका असेल तो या स्क्वेअर मध्ये घ्यायचा आहे. जास्त झूम करून घ्या, कारण एक्झॅक्ट लोकेशन येण्यासाठी आपल्याला उपयोगी पडेल. फक्त पूर्ण जिल्ह्याचं वगैरे घेऊ नका, फक्त तालुका, तालुक्याचं घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. तालुका इथं दाखवेल असं मॅप ऍडजस्ट करा. त्यानंतर खाली तर डाउनलोडचा ऑप्शन असतो, म्हणजे तिथंच त्याच पेजवर, त्यावरती तुम्ही डाउनलोड करायचं आहे. डाउनलोड झाल्यानंतर त्यावेळी तुम्ही प्लॉटवर जाल, म्हणजे ज्या ठिकाणी लोकेशन वगैरे दाखवत नव्हते त्या प्लॉटवर जाल, त्यावेळी तुम्ही ऍप ओपन कराल, त्यावेळी तुमची लोकेशन येऊन जाईल, म्हणजे नेटवर्क नसताना देखील. तर हे त्यांच्यासाठी, माझ्या मते काहीच ठिकाणी असेल, सातारा वगैरे मध्ये जर असं प्रॉब्लेम असेल नेटवर्कचा वगैरे, तर त्यांनी हा ऑप्शन यूज करा. त्यासाठी त्यांनी गुगल मॅप पहिला अपडेट करा, म्हणजे प्ले स्टोअरवरती जाऊन गुगल मॅप टाकला तर अपडेशन जर असेल तर अपडेट म्हणून तुम्हाला बटन दाखवेल, त्यावरती क्लिक करायचं, अपडेट करून ठेवा. आणि प्रत्येक 15 दिवसाला किंवा आठवड्याला तुम्ही हा मॅप डाउनलोड करायचा आहे. 15 दिवसाला केला तरी चालतो, काही प्रॉब्लेम नाही. फक्त जर अपडेशन वगैरे जर आलं गुगल मॅपचं तर त्यावेळी फक्त अडचण येईल, फक्त लोकेशन दाखवण्यामध्ये अडचण येईल, बाकी काही नाही. माझ्या मते सर्वांच्या आता ह्या पीपीटी नंतर काही अडचण राहतील असं मला तरी काय वाटत नाही. त्याबाबत आपण बोलूच, त्याबद्दल अडचणींबाबत दाखवायचे आपली ऑनलाईन वेब कसं चेक करायचं ना ते दाखवायचं. वेब दाखवते ना, स्क्रीन दाखवते नाही, स्क्रीन दाखवते नाही. श्रवण स्क्रीन दिसते ना? हो दिसते. दाखवत नसेल तर प्रेझेंट वरती क्लिक करा, म्हणजे आपले रामिती जे दोन जे तुम्हाला साईडला स्क्वेअर दिसतील त्यावरती क्लिक करायचंय. ओके ओके सर. त्यावरती तुम्हाला ब्राउझर कोणताही ओपन करा, हे मी तालुक्यांच्या लोकांसाठी सांगतोय, म्हणजे तालुका स्तरावरून डेटा त्यांचा कसा काढायचा किंवा SDO स्तरावरून, तर ते मी दाखवतो त्यांना. ह्या ज्या मी तुम्हाला स्टेप दाखवणार आहे त्या तुम्ही मोबाईलवरती केल्या तरी चालतात, काही अडचण नाही. सेम स्टेप आहेत ते, पण मोबाईलवरती कसा काढायचा डेटा ते मी तुम्हाला नंतर व्हिडिओद्वारे तुम्हाला कळवण्यात येईल. तर या ठिकाणी आपली वेबसाईट टाकायची आहे, topshop.maharashtra.government.in/ करून डिपार्टमेंट टाका, त्यानंतर एंटर प्रेस करा. नेट स्लो आहे जरा.
एकच मिनटं जरा नेट सुरू आहे जरा. जर तुमच्या काही अडचणी असतील तर त्या नोंद करून ठेवा, जेणेकरून शेवटी 15-20 मिनिटं जे आपण अडचणींसाठी म्हणजे वेळ देणार आहेत त्यामध्ये तुम्हाला सांगायला सोपं पडेल. आपल्याला ही वेबसाईट टाकायची आहे, टाकू देणार काय? प्रेझेंटेशन झालं, स्क्रीन दाखवा जर. शेअर करायचे क्रोम टॅब दोन नंबर. स्क्रीन दाखवते का तुम्हाला क्रॉपसॅप होम पेज? ओके. इथं आपल्याला आता वेबसाईट टाकायची आपली cropsap.maharashtra.government.in. इथं जर डायरेक्ट ओपन होत नसेल तर google.com टाकून त्यावरती इथं सर्च इंजिन असते त्यावर तुम्ही ही वेबसाईट टाकली तरी ओपन होऊन जाईल. त्यामध्ये तुम्हाला आपल्याला दाखवेल होम पेज दाखवेल वेलकम टू क्रॉपसॅप वगैरे. त्यामध्ये इथं लेफ्ट राईट साईडला आपल्याला लॉग इनचं ऑप्शन दाखवेल, त्यावर क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपली जी मेन वेबसाईट आहे ती आपल्याला ओपन होते, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा युजर नेम टाकायचा आहे, म्हणजे असिस्टंटचा टाकला तरी चालते, ते देखील तालुक्याचा पूर्ण डेटा काढू शकतात. असिस्टंट सुपरवायझर मंडळ कृषी अधिकारी हे देखील त्यांचा युजर नेम पासवर्ड यूज करू शकतात, म्हणजे सर्व तालुक्याचा डेटा चेक करण्यासाठी. यामध्ये मी तुम्हाला तालुक्याचा डेटा चेक करायचा त्याबद्दल सांगतो. त्यामध्ये मी तालुक्याचा युजर नेम यूज करतो. त्यानंतर तुम्हाला इथं सिक्युरिटी कोड विचारेल, प्रत्येक वेळी वेगवेगळा असतो सिक्युरिटी कोड, तो तुम्हाला इथं खाली फिल करायचा आहे. युजर नेम पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला इथं सबमिट बटन दिसेल, सबमिटवर क्लिक करायचं आहे. आता इथं तुम्हाला राईट साईडला तुमचं नाव दाखवेल, म्हणजे तालुका कृषी अधिकारी यांचं नाव दाखवेल तुम्हाला. त्यानंतर इथं 4-5 मेनू दाखवतील, कृषी सहाय्यक आणि कृषी पर्यवेक्षक हे जेव्हा त्यांच्या युजर नेम मधून लॉग इन करतील तेव्हा त्यावेळी त्यांना फक्त एकच ऑप्शन दाखवेल, हा सर्वे रिपोर्टचा. बाकी हे वरचे ऑप्शन आहेत, हे तालुका स्तरासाठी आहेत, त्यामुळं आणि हे तालुका स्तरावरून देखील हे यूज करून येत, म्हणजे ऑप्शन हे फक्त ऍक्टिव्ह युजर कोणकोण आहेत ते चेक करण्यासाठी इथं ऑप्शन आहे आपला. बाकी हे बाकी जे चेक करू नयेत, रिसेट पासवर्ड तर करूच नाही कोणी, कारण सर्वांचे पासवर्ड आपण चेंज केले आहेत ऑलरेडी, तर तेच ठेवायचेत जेणेकरून नेक्स्ट जे कर्मचारी किंवा अधिकारी तुमच्या जागेवरती येतील तर त्यांना पासवर्ड युजर नेम देणे आम्हाला सोपे पडेल, तर कोणीही स्वतः होऊन पासवर्ड चेंज करायचा नाही. त्यानंतर सर्वांनी फक्त हा शेवटचा जो ऑप्शन आहे आपला सर्वे रिपोर्ट तो फक्त यूज करायचा आहे, बाकी वरचे 3 ऑप्शन यूज करायचे नाहीत. समजलं का सर्वांना? त्यामध्ये सर्वे रिपोर्ट्समध्ये आपल्याला असे मेनू दाखवतील ज्यामध्ये पेस्ट रिपोर्ट, त्यामध्ये तुमचे
कीटरोगांचा किती प्रादुर्भाव झालाय ते तुम्हाला समजून येईल. त्यानंतर ईटीएल आणि नियर ईटीएल रिपोर्ट, ज्यामध्ये तुम्हाला ईटीएलच्या वरती गेलेल्या गावांची यादी तुम्हाला दाखवेल, त्यांचे म्हणजे पर्सेंटेज वगैरे असते त्यावर तुम्हाला माहिती दाखवेल. त्यानंतर कोणत्या कीड किंवा रोगासाठी ईटीएलच्या वरती डेटा गेला त्याची माहिती तुम्हाला इथं उपलब्ध होईल. माईक बंद करा. त्यानंतर इथं क्रॉप वाईज ट्रॅकिंग आहे, तुम्ही क्रॉप वाईज किती डेटा अपलोड केला याबद्दलची माहिती मिळून जाईल. त्यानंतर डेटा एंट्री रिपोर्ट मध्ये पण सेमच आहे, युजर वाईज किती म्हणजे भाताची किती डेटा अपलोड केला किंवा सोयाबीनचा किती डेटा अपलोड केला असं मिळून टोटल किती डेटा अपलोड केला याबाबतची माहिती तुम्हाला डेटा एंट्री रिपोर्ट मध्ये मिळून जाईल. त्यानंतर आपण डेटा चेक करताना म्हणजे मोबाईलवरती चेक करताना आपण टार्गेट अचीवमेंटचा युज करायचा आहे, टार्गेट अचीवमेंटचा आपल्याला युज करायचा आहे मोबाईलवरती डेटा चेक करताना. ओके, बाकीचे तुम्ही चेक केलं नाही ते चालतील, तालुका स्तरावरून तुम्हाला ही माहिती उपलब्ध होऊन जाईल. फक्त तुम्ही मोबाईलवरती जर चेक करत असाल म्हणजे ज्यांना मोबाईलबद्दलची माहिती आहे किंवा ब्राउझर युज करणं वगैरे माहिती आहे तर त्यांनी चेक करताना फक्त टार्गेट अचीवमेंट मधनं ओपन करायचं. त्यानंतर इथं तुम्हाला असा फॉर्म ओपन होईल म्हणजे टार्गेट अचीवमेंट रिपोर्ट म्हणून, त्यामध्ये तुम्हाला फायनान्शियल इयर दाखवेल, त्यामध्ये 20-21 आहे का चेक करा परत एकदा. त्यानंतर तुम्हाला कोणत्या लेवलचा म्हणजे असिस्टंट यांचा बघायचा आहे, सुपरवायझर यांचा बघायचा आहे, सर्कल ऍग्रिकल्चर ऑफिसर यांचा बघायचा आहे की तुमचा स्वतःचा बघायचा आहे म्हणजे तालुका कृषी अधिकारी, तर तो रोल पहिला सिलेक्ट करायचा. इथं मी असिस्टंटचा चेक करतो, त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट इथं सेंटरवर क्लिक करायचं, तालुका वगैरे काहीच चेक करू नका, डायरेक्ट सेंटरवर क्लिक करायचं. सेंटरवर क्लिक केल्यावरती तुम्हाला युजरनुसार किती डेटा अपलोड केला आहे, कोणी डेटा अजूनही अपलोड केला नाही यांची माहिती तुम्हाला मिळून जाईल. तर सेंटरवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं आपल्याला डिव्हिजन सिलेक्ट करायचं आहे, कोल्हापूर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे कोल्हापूर. आता मी कागल तालुक्याचा ओपन केला त्यामुळे फक्त इथं कोल्हापूर दाखवते, जर सातारा सांगलीमधील तालुक्याचा कुठला ओपन केला असता तर मला त्यांचं रिस्पेक्टिव्ह तालुका म्हणजे जिल्ह्यांचं नाव इथं दाखवेल म्हणजे सातारा किंवा सांगली असं. त्यानंतर इथं तुमचा तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर इथं सेंटरमध्ये काही सिलेक्ट करू नका, आहे तसं ठेवा, अनसिलेक्टेड ठेवा. त्यानंतर तुम्हाला इथं पिरियड सिलेक्ट करायचं आहे, ज्यामध्ये फ्रॉममध्ये 2 जुलैपासून सिलेक्ट करायचं आहे व एंडमध्ये तुम्ही आता समजा नेक्स्ट मंथमध्ये जर तुम्ही ओपन केला तर ह्या तारीख अजून वाढतील पुढं, तर सध्या 21 तारीख सिलेक्ट करतो मी, 18 तारीख सिलेक्ट करूया जेणेकरून आपलं गट पूर्ण होतील. आता ह्यामध्ये इथं खाली 2 ऑप्शन आहेत, रिपोर्ट टाईप ऑल आणि 0 डेटा एंट्री. ऑलमध्ये तुमचे सर्व दाखवतील, ज्यांनी भरलाय त्यांचे पण नावं दाखवतील आणि ज्यांनी नाही भरला त्यांचे पण नावं दाखवतील. पण 0 रिपोर्ट एंट्रीमध्ये 0 डेटा एंट्रीमध्ये ज्यांनी अजून देखील एकही डेटा अपलोड केला नाही त्यांचे युजर नेम तुम्हाला इथं उपलब्ध होते. तर सनियंत्रण करण्यासाठी तुम्हाला हा ऑप्शन उपयोगी पडेल, जेणेकरून ज्यांनी अजून ॲपच डाउनलोड केलं नाही तर त्यांची लिस्ट काढण्यासाठी तुम्हालाही उपयोगी पडेल. त्यानंतर इथं ऑन स्क्रीन आणि एक्सेल असे 2 ऑप्शन आहेत. ऑन स्क्रीन म्हणजे तुम्हाला इथंच डेटा दाखवेल, इथं दाखवेल तुम्हाला असा डेटा दाखवेल ऑन स्क्रीन मध्ये, आणि एक्सेलवर क्लिक केला आणि सर्च केला तर तुमची एक्सेल इथं डाउनलोड होईल. त्यामुळं ऑन स्क्रीन करा किंवा एक्सेल करा ते तुमच्यावर डिपेंड. त्यानंतर इथं तुम्हाला दाखवेल ऍग्रिकल्चरल असिस्टंट, त्यानंतर टार्गेट नंबर ऑफ फील्ड, त्यानंतर त्यांनी किती डेटा भरला व त्याचं पर्सेंटेज. तर बघा बऱ्यापैकी लोकांनी भरलाय, 180% वगैरे असं भरलंय बऱ्यापैकी लोकांनी. त्यामुळे माझ्या मते यामध्ये डेटा काढण्यामध्ये तरी काही अडचण येणार नाहीत, फक्त प्रोफाईल अपडेट करण्यामध्ये तुम्हाला व्हिडिओ पाठवला जाईल, तरी देखील परत एकदा सांगतो तुम्हाला तो ऑप्शन. यामध्ये इथं नावावरती क्लिक करायचं आहे, त्यानंतर माय प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. माय प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचं पूर्ण नाव अपडेट करायचं आहे, त्यानंतर इथं ईमेल आणि मोबाईल नंबर आणि कृषी सहाय्यक यांच्यासाठी इथं विलेज नेम दाखवतील, विलेज नेम सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. जर कृषी सहाय्यक यांना जर गाव दाखवत नसेल तर ते गाव पर्यवेक्षक मंडळ कृषी अधिकारी वगैरे यांना पण दाखवणार नाही, त्यामुळे जर मंडळ कृषी अधिकारी किंवा पर्यवेक्षक यांना जर गाव दाखवत नसेल कोणतं तर पहिला कन्फर्म करा की तुम्ही म्हणजे ते गाव ज्या सज्जामध्ये आहे
त्या सज्जाच्या कृषी सहाय्यक यांच्या ऍपमध्ये ते गाव उपलब्ध आहे का? जर नसेल तर त्यांना उपलब्ध करून घ्यायला सांगा. जर असेल तर तुम्ही एकदा डाउनलोड डेटा करा, त्यानंतर ते गाव तुमच्या ऍपमध्ये येऊन जाईल. त्यानंतर सर्वे रिपोर्टमध्ये आता तुम्ही भरलेली माहिती कशी चेक करायची त्याबाबत दाखवतो. त्यामध्ये इथं प्रोफॉर्मा मॉनिटरिंग म्हणून ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करायचं आहे. यामध्ये डिव्हिजन, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, त्यानंतर तुमचा तालुका, त्यानंतर रिपोर्ट फॉर म्हणजे लेवल चेक करायचे आहे, असिस्टंट सुपरवायझर. त्यानंतर तुम्हाला इथं परत एकदा पिरियड विचारेल, त्यामध्ये टाकायचे तुमचे पिरियड सर्व व सर्च करायचे. सर्च केल्यानंतर इथं देखील तुम्हाला अपलोड केलेल्या डेटाची लिस्ट दाखवेल, ज्यामध्ये तुम्ही कोणकोणत्या गावात म्हणजे कोणत्या पिकाचं सर्वेक्षण केलं आहे ते बघायचं असेल तर समजा हे आपले कृषी सहाय्यक आहेत, त्यांच्या नावावरती पुढे क्लिक करतो व्ह्यू लिस्ट म्हणून. तर व्ह्यू लिस्टवर क्लिक केल्यानंतर स्क्रोल करायचं आहे खाली. इथं तुम्हाला ऑब्झर्वेशन डेट, क्रॉप नेम, डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज व त्यांची माहितीचा फॉर्म इथं तुम्हाला उपलब्ध होईल. यावरती क्लिक केल्यावरती प्रोफॉर्मा ओपन होतो. हे तुम्हाला सर्व माहिती मिळेल, म्हणजे कोणत्या दिवशी किती अपलोड केलेत ते बघा. 4 तारखेला 2, 9 तारखेला 3, 12 तारखेला जास्त केलेत 18 तारखेला. त्यामुळे हे तुम्ही बघू शकता की कधी डेटा अपलोड केलाय, कोणत्या गावात डेटा अपलोड केलाय वगैरे, ही माहिती तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. फक्त एवढी फक्त काळजी घ्या की तालुका स्तरावरून म्हणजे बुधवारी आणि सोमवारी आपल्या ग्रुपवरती किती लोकांनी किती डेटा अपलोड केलाय याबाबतची माहिती अपलोड होईल, एवढी फक्त काळजी घ्या. जेणेकरून आपला जो ग्रीन डेटा होत नाही त्याबाबतची अडचण कोणाला जास्त येणार नाही. तर याबाबत कोणाला काही अडचणी असतील तर तुम्ही विचारू शकता. आता मेसेज करू देत का डायरेक्ट विचारू? डायरेक्ट विचारा अथवा मेसेज करा, पण एक एक विचारा. एक जर कोण विचारत असेल तर बाकीच्यानी जरा असं म्यूट करून ठेवा. एका एकाने विचारा. माहित नाही. हॅलो. हा सर बोला. हा सर, आता जे तुम्ही दाखवलं ते कोणी कोण ओपन करू शकतो, ज्याला पासवर्ड वगैरे आहे का त्याला काय? नाही ते कोणी म्हणजे तुमचं जर तुम्ही कोण सहाय्यक के पर्यवेक्षक? हॅलो, मी मंडल कुशवाहा. हा सर, तो हे तुम्ही यूज करू शकता मंडल म्हणजे. हा चालतंय सर, तुमचा युजर नेम पासवर्ड टाकला की तुम्हाला डायरेक्ट मध्ये सर्वे रिपोर्टचा ऑप्शन आहे. हा सर्वे रिपोर्टचा तो तुम्हाला ओपन होईल. त्याद्वारे पण वेबसाईट वरून घ्यायचं काय? हो, वेबसाईट वरून घ्यायचंय सर. वेबसाईट वेबसाईट आपल्याला इथे दाखवेल बघा, cropshop.maharashtra.government.in/department. ओके, हे कुणीही चेक करू शकता, म्हणजे कृषी सहाय्यक पण चेक करू शकता, पर्यवेक्षक पण चेक करू शकता आणि मंडळ कृषी अधिकारी पण चेक करू शकता. तुमचा युजर नेम पासवर्ड जो तुम्हाला ऍप साठी दिलेला आहे तोच तुम्ही इथे युज करायचा आहे आणि त्याद्वारे तुम्ही डेटा वगैरे चेक करायचा. यानंतर कोणाला काय अडचण? ते अजून क्लिअर नाही झालं ना, ऍडिशनल चार्ज क्लिअर नाही झालं ना, ते नंतरच्या सेशन मध्ये कव्हर करू. ऍडिशनल चार्जचा वगैरे जो प्रॉब्लेम आहे तो तुम्हाला नंतरच्या सेशन मध्ये हा प्रॉब्लेम क्लिअर करण्यात येईल. ऍप बद्दल आणि वेबसाईट बद्दल काही प्रॉब्लेम असतील तर ते विचारू शकता तुम्ही. आता भरपूर ठिकाणी आपण मागच्या वर्षी ट्रेनिंग घेतलेत, त्यामध्ये कसं झालं, सुरुवातीला ट्रेनिंग सुरू असताना सर्व म्हटले समजते, आणि ज्यावेळी ट्रेनिंग झालं त्यावेळी सर्वजण येतात आणि म्हणतात की फाईल मॅनेजर कुठं आहे, फोल्डर कोणते डिलीट करायचे किंवा डेटा कसा अपलोड करायचा याबाबत विचारतात. तर माझ्या मते आता तसं काय होऊ नये, जर अजून देखील अडचण असेल तर तुम्ही विचारू शकता, काही प्रॉब्लेम नाही. लेक्चर समजलं का सर्वांना? समजलं ना सर्वांना लेक्चर? समजलं चॅट मध्ये तुम्ही म्हणू शकता समजलं किंवा नाही समजलं वगैरे असं पण टाकू शकता, काय प्रॉब्लेम नाही. तर दरवर्षी आपले समोरासमोर ट्रेनिंग होत होते, तर यावेळी कोरोनाची कृपा म्हणायचे काय म्हणायचे तुम्ही ठरवा. आपण आता ऑनलाईन लेक्चर घेतोय ज्याच्यामुळं तिन्ही जिल्ह्यातील अधिकारी कर्मचारी आपण ट्रेनिंगद्वारे आपण ट्रेनिंग देत आहोत सर्वांना. आता ज्यांनी अटेंड केलं त्यांच्यासाठी चांगली गोष्ट,
ज्यांनी नाही केलं आता ते त्यांनी ठरवू देत. ओके चला थँक्यू, शांतपणे लेक्चर ऐकल्याबद्दल धन्यवाद. हॅलो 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 बरगे सर, बोला सर. सर आता सातारा जिल्ह्यात काय झालं, बऱ्याच लोकांना जॉईन होता आला नाही सर. आम्हाला मेसेज येत होते आणि ट्राय करतो पण जॉईन होत नाहीये. ठीक आहे, ज्यांना आजच्या लाभ घेता आला नाही आता ते सेशन परत आयोजित करायचे, या संदर्भात आपण सर्वांना अवगत केलं जाईल. कोणाची गैरसोय होणार नाही. ज्यांना त्यांचा खूप तुम्ही गेली कोल्हापूर तिथे ठेवलंय ते खरं आहे का, आम्हाला सगळ्यांना तिथं ऑफिसला बोलवून घेतलं तरी चालेल. पोलीस पाटील साहेबांना मेसेज अतिरिक्त मार्गदर्शनाची आवश्यकता आणखी कोणाला शंका आहेत आजच्या सेशन बद्दल, कोणाला शंका आहेत का? अभ्यास करताय ना, बघते ते धन्यवाद. आजच्या प्रशिक्षणामध्ये सहभागी झालेल्या सर्व प्रशिक्षणार्थ्यांचं विभागीय कृषी संचालक कोल्हापूर आणि रामोटी कोल्हापूरच्या वतीनं मी हार्दिक आभार मानतो. या संदर्भात तुम्हाला काही शंका असल्यास किंवा आजच्या प्रशिक्षणामध्ये कोणाला सहभागी होता आलो नसल्यास कृपया मी त्याबाबत विभागीय कृषी संचालक कार्यालय किंवा रामोटी कोल्हापूर यांच्याशी संपर्क करावा. आवश्यकतेनुसार स्वतंत्र सेशन पुन्हा एकदा आयोजित केलं जाईल. आपण महाराष्ट्र सर्वांनी शांतपणे ऐकून घेतल्याबद्दल सर्व उपस्थितांचं पुन्हा एकदा रामोटीच्या हार्दिक आभार, धन्यवाद. Gracias.